दृष्टिकोनातून या मानसिक आरोग्य संबंधित व्याख्यानमालेचे आयोजन करण्यामध्ये आम्हाला मार्गदर्शन केले आणि त्यातून आजच्या कार्यक्रमाचे या ठिकाणी स्वरूप आपल्या समोर खुले झाले आहे। या कार्यक्रमासाठी दोन वक्ते आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत। त्यांच्यामध्ये दोनही अत्यंत नामांकित आपापल्या क्षेत्रामध्ये मोठे कार्य असणारे वक्ते आहेत। त्यापैकी श्री स्वामीराज सूर्यकांत भिसे पुणे येथील वक्ते आहेत। त्यांचा परिचय करून देत असताना त्यांच्या कार्यासंबंधित अनेक ठळक उपक्रम आपणास या ठिकाणी लक्षात घेता येतात। त्यामध्ये प्रामुख्याने सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात उपक्रम समन्वयक म्हणून गेली 3 वर्ष ते कार्यरत आहेत। ते संत साहित्याचे अभ्यासक आणि विशेष म्हणजे त्यांचे एक वैशिष्ट्य युवा कीर्तनकार म्हणून ते संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहेत। त्याचप्रमाणे मुक्त पत्रकारिता ते करत असल्यामुळे विविध प्रकारच्या नियतकालिकांमधून ललित चरित्रात्मक आणि वैचारिक अशा स्वरूपाचे लेखन त्यांच्याकडून नेहमी घडत असते। सध्याच्या इंटरनेटच्या कालखंडामध्ये स्वामी लेखन या नावाने त्यांचा स्वतःचा ब्लॉग ते चालवत असतात। याचबरोबर विविध पथनाट्यांचे लेखन दिग्दर्शन त्यांनी केलेले आहे। याचबरोबर विविध विषयांवर प्रभावीपणे बोलणारा एक उत्कृष्ट वक्ता म्हणून ते महाराष्ट्राला सुपरिचित आहेत। त्याचप्रमाणे आपल्या समवेत आज दुसरे वक्ते संवाद साधणार आहेत। त्यामध्ये श्रीयुत प्रवीण डोंगरे PG क्लिनिकल सायकॉलॉजी, त्यानंतर काउन्सिलिंग सायकॉलॉजीचा डिप्लोमा, त्यानंतर इंडस्ट्रियल सायकॉलॉजीचा डिप्लोमा, इंटेलेक्चुअल डिसेबिलिटी मानसिक मंदत्व ज्याला आपण म्हणत असतो अशा स्वरूपाच्या कामामध्ये क्षेत्रामध्ये मोठं काम ज्यांचं आहे आणि समुपदेशन कार्याच्या संदर्भामध्ये ज्यांनी वेल्लोरच्या संस्थेमधून आणि बेंगलोरच्या निमांस या संस्थेमधून उच्च शिक्षण प्राप्त केलेले आहेत असे प्रवीणजी डोंगरे आपल्या समवेत आहेत। सध्या ते कन्सल्टंट सायकॉलॉजिस्ट, त्याचप्रमाणे चिकित्सा मानसशास्त्रज्ञ म्हणून नंदुरबारच्या जिल्हा रुग्णालयामध्ये आपली सेवा देत आहेत। या दोनही वक्त्यांचे मी महाविद्यालयाच्या वतीने स्वागत करतो आणि पुढील सूत्रे डॉक्टर प्रकाशजी शेवाळे यांच्याकडे हस्तांतरित करतो। धन्यवाद सर। या ठिकाणी येवला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भाऊसाहेब गमे सर पण उपस्थित आहेत। सरांचं मी स्वागत करतो। गेल्या 50 वर्षापासून महात्मा गांधी विद्या मंदिर या संस्थेमध्ये वेगवेगळ्या पदावर कार्यरत राहत संस्थेत एक वेगळी ओळख असलेले नेहमीच आपल्या कार्यात कार्यमग्न असणारे सर्वांना कायम मार्गदर्शन व सहकार्य करणारे महात्मा गांधी विद्या मंदिर संस्थेचे सहसचिव आदरणीय डॉक्टर VS मोरे मामा सरांना मी विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन आपण करावं। माननीय डॉक्टर VS मोरे सर, सर्वप्रथम सर्व उपस्थितांचे महात्मा गांधी विद्या मंदिर आणि महाराजा सयाजीराव गायकवाड महाविद्यालय यांच्या वतीने मी आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत करत आहे। खरं म्हणजे आज मला खूप आनंद होत आहे की माननीय भाऊंच्या 92व्या जयंतीनिमित्त आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे। कारण भाऊंबरोबर काम करण्याचा योग असलेला संस्थेतला मी सगळ्यात जुना माणूस आहे। 1971 ते 1980 पर्यंत 9 वर्ष मी माननीय भाऊंबरोबर काम केलेलं होतं। सुरुवातीला मी क्लरिकलमध्ये होतो, त्यामुळे संस्थेचा प्राचार्य आणि क्लर्क मंडळी यांच्याशी फार जवळचा संबंध येतो। त्यातल्या त्यात त्यावेळेला BCOM असलेले क्लर्क मी आणि प्राध्यापक रतिबे होतो आणि आम्ही दोघं भाऊंच्या जवळ संस्थेच्या कामासाठी नेहमी जाणं येणं असायचं। आणि म्हणूनच मला आज विशेष आनंद होत आहे की भाऊंच्या आज आपण जयंतीनिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे। म्हणून संयोजन समितीच्या सर्व सदस्यांना आणि माननीय प्राचार्यांना मी धन्यवाद देतो। आज आपण या ठिकाणी मानसिक आरोग्य या विषयावरचं चर्चासत्र आयोजित केलेलं आहे। मानसिक आरोग्याची किती गरज आहे हे सांगण्याची गरज नाही, कारण आपण वर्षभरात कारण मध्ये थोडा गॅप गेला होता, कोरोनाने थोड्या विसाव्या घेतला होता, त्यामुळे मानसिक आरोग्याचे आपले वेबिनार बंद झाले होते। पण मागच्या वर्षी सुरुवातीपासून आपण 7-8 महिने वेगवेगळ्या महाविद्यालयामध्ये मानसिक आरोग्य
याच्यावर आपण वेबिनार घेतलेले होते आणि त्याचा निश्चितच परिणाम होतो, सकारात्मक अशा प्रकारचं वातावरण निर्मिती या वेबिनारमुळे होत असते. आपण आज जो काही हा वेबिनार ठेवलेला आहे त्यासाठी अतिशय महत्त्वाचे या ठिकाणी वक्ते उपस्थित आहेत. सर्वप्रथम मी आपल्या संस्थेचे पुणे विद्यापीठामध्ये असलेले डॉक्टर संतोष परचुरे यांचं स्वागत करतो. त्याचबरोबर उपक्रम समन्वयक म्हणून पुणे विद्यापीठामध्ये कामकाज बघणारे माननीय श्री स्वामीराज भिशे हेही या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर मानसिक आरोग्यावर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर प्रवीण डोंगरे उपस्थित आहेत. संस्थेच्या संचालक मंडळाचे सदस्य, माझे सहकारी आणि माझे विद्यार्थी डॉक्टर सुभाष निकम, येवला महाविद्यालयाचे प्राचार्य गमेसर आणि अजून संस्थेच्या विविध महाविद्यालयामधील जे कोणी प्राचार्य उपस्थित असतील किंवा विभाग प्रमुख असतील त्या सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आज या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये आपण महाविद्यालयाच्या मानसशास्त्र विभागातनं किंवा त्यांच्या माध्यमातनं या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, त्यामुळे विभाग प्रमुख डॉक्टर नरेंद्र देशमुख आणि या संपूर्ण कार्यक्रमाची धुरा ज्यांनी सांभाळलेली आहे ते डॉक्टर प्रकाश शेवाळे, आपण सगळ्यांनी अतिशय चांगला उपक्रम केला त्याबद्दल मी आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. आता या ठिकाणी आपण जे काही मानसिक आरोग्य या विषयावर चर्चासत्र घेतो त्यामध्ये अगदी सोप्या गोष्टी असतात की ज्या आपल्याला स्वतः खर्च न करता सुद्धा लोकांच्या आरोग्यासाठी उपयोगी पडतील असं सकारात्मक दृष्टिकोन ठेवता येतो. म्हणजे आपण अगदी सहज फिरत असलो, समोरून येणाऱ्या व्यक्तीसमोर जरी आपण अगदी हसरा चेहरा ठेवला तरी त्या व्यक्तीला आनंद होतो. ती व्यक्ती ओळखीची असेल नसेल, बाजारात भेटलेली असेल, आणखी कुठे एसटी स्टँडवर भेटलेली असेल, रेल्वे स्टँडवर भेटलेली असेल, पण ज्या वेळेला आपण समोरासमोर येतो त्यावेळेला आपण फक्त आनंद व्यक्त केला आपल्या चेहऱ्यावर तरी सुद्धा त्या समोरच्या माणसावर सकारात्मक परिणाम होत असतो. आणि म्हणून सकारात्मक वागणं ज्याच्यासाठी फार आपल्याला खर्च येत नाही, समोर जो कोणी व्यक्ती असेल त्याच्याशी व्यवस्थित बोलणं, शांतपणे बोलणं, तो काय म्हणतोय ते समजून घेणं, ऐकून घेणं, एखाद्या वेळेला आपल्याला काही मुद्दे पटत नसतील तरी सुद्धा तेही ऐकून घेणं आणि त्याचबरोबर आपली जी काही बाजू असेल ती अतिशय शांतपणे मांडणं, या पद्धतीने आपल्याला सगळ्या सकारात्मक पद्धतीने जर आपण वागलो तर आपलं मानसिक आरोग्य चांगलं राहतं. खरं म्हणजे अनेक वेळेला आपलं आरोग्य आपणच बिघडून घेतो. काही वेळेला आपण स्वतःच विनाकारण नको त्या गोष्टीवर त्रागा करत असतो, नको त्या गोष्टीचा विनाकारण जास्त वेळ विचार करतो आणि या सगळ्यांचा परिणाम आपल्या मानसिक आरोग्यावर होत असतो. आता तर ही अशी सिच्युएशन आहे की जी फक्त महाराष्ट्रात नाही, भारतात नाही तर संपूर्ण जगामध्ये आहे आणि या संपूर्ण जगाच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण रोज आपण ज्या वेळेला बातम्या बघतो, ज्या वेळेला आपण वर्तमानपत्र बघतो त्यावेळेला ज्या काही बातम्या आहेत किंवा जी काही माहिती आपल्याला मिळते ती पूर्णपणे आपल्याला निगेटिव्ह अशा प्रकारची असते. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला सकारात्मक अशा प्रकारच्या बातम्या सुद्धा अलीकडे बघायला मिळत नाही आणि म्हणूनच आपण स्वास्थ्य गमवतो आणि त्या स्वास्थ्याचा परिणाम आपल्या शरीरावर होत असतो. म्हणजे आज जे काही मृत्यूने तांडव मांडलेलं आहे त्यामुळे आपल्या असं लक्षात येईल की अनेक वेळेला माणसं खूप गंभीर असतात पण त्यांनी हे स्वास्थ्य जे आहे ते स्वास्थ्य गमवलेलं असल्यामुळे ते फक्त त्यांना पॉझिटिव्ह कोरोना निघाला म्हणून सुद्धा ते घाबरतात आणि ते त्या पद्धतीने त्या आजाराचा सामना करू शकत नाही. आता ही जी काही परिस्थिती आहे ही एक सामान्य माणूस म्हणून मी सांगतोय, कारण माझा काही मानसशास्त्राचा अभ्यास नाही, माझा काही सामाजिक आरोग्याचा अभ्यास नाही, पण एक वयोनुसार किंवा अनेक वर्षाच्या अनुभवानुसार एवढंच आपण सांगतोय की जीवनामध्ये आपल्याला जगत असताना जर आपण सकारात्मक दृष्टिकोन ठेवला, आपण जर कोणाचंही वाईट हितचिंतन केलं नाही, आपण सगळ्यांचं चांगलं व्हावं अशा प्रकारच्या भावना ठेवल्या तर आपणही सुखी राहतो, समोरचाही सुखी राहतो आणि यासाठी अशा प्रकारचं वागणं आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षित आहे. आपलं खूप मोठं महाविद्यालय आहे, अनेक प्रकारचे कार्यक्रम आपण राबवतात, इथं खूप मोठमोठे वक्ते आलेले आहेत आणि म्हणून मी आपला काही फारसा वेळ घेत नाही. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी उपस्थित असलेले जे काही संस्थेचे आणि संस्थेबाहेरचे मान्यवर आहेत त्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. त्याचबरोबर हा कार्यक्रम नेहमीच आपल्याला दिशादर्शक आणि मार्गदर्शक असा प्रकारचा ठरेल, कारण या ठिकाणी मानसिक आरोग्य ज्याची आज आपल्याला सगळ्यांना खूप गरज आहे त्याच्यावर स्वामीराज भिसे
आणि डॉक्टर प्रवीण डोंगरे हे दोन मुख्य अतिथी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाचा आपण सगळ्यांनी लाभ घ्यावा. फक्त कीर्तन ऐकून जसं आपण चांगले विचार सोडून देतो आणि पुन्हा रोजच्या कामाला लागतो तसं मानसिक आरोग्या बाबतीत सुद्धा करू नका. जे ऐकाल ते शांतपणे ऐका, मनन करा आणि आचरणात आणा. कारण ते जर आपण आचरणात आणलं तर आपलं स्वास्थ्य चांगलं राहील. स्वास्थ्य चांगलं असलं की आपलं शरीर साथ देतं आणि आपण कोरोना काय त्याच्यापेक्षाही कुठला भयंकर आजार आला तर त्याला आपण सामोरं जाऊ शकतो, नव्हे त्याला आपण परतवून लावू शकतो. म्हणून पुन्हा एकदा या मानसिक आरोग्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारचं मानसिक आरोग्य लाभो, आपल्याला अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. आयोजकांनी मला या ठिकाणी बोलवल्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद. धन्यवाद सर. खरोखर आजच्या परिस्थितीमध्ये कशी भयावह परिस्थिती आहे आणि आपण कसं वर्तन ठेवलं पाहिजे याची माहिती आपण या ठिकाणी दिली. पुनश्च धन्यवाद सर. आता आपल्या कार्याने, मूलभूत अभ्यासाने सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये नावलौकिक मिळवलेले, आम्हाला नेहमीच मदतीला पुढे असणारे आमचे मित्रवर्य विद्यार्थी विकास मंडळाचे संचालक डॉक्टर संतोष परतुरे सरांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन पर मनोगत व्यक्त करावं. डॉक्टर संतोष परतुरे सर, सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम महात्मा गांधी विद्या मंदिर आणि आदिवासी सेवा समिती या दोन्ही सेवांच्या जडणघडणीमध्ये, संवर्धनामध्ये ज्यांनी महत्वपूर्ण वाटा निभावलेला आहे असे संस्था संवर्धक डॉक्टर व्यंकटराव, माफ करा, लोकनेते व्यंकटराव हिरे यांना 92व्या जयंतीनिमित्त मी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ त्याचबरोबर विद्यार्थी विकास मंडळाच्या वतीने विनम्र अभिवादन करतो. त्यांच्या 92व्या जयंतीनिमित्त हा एक अभिनव उपक्रम आपण राबवता आहात त्याबद्दल मी सर्वप्रथम महाविद्यालयाचे प्राचार्य आणि सर्व संयोजन समितीचे अभिनंदन करतो. आज या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले महात्मा गांधी विद्या मंदिर संस्थेचे सहसचिव, माजी अधिष्ठाता व माजी प्राचार्य डॉक्टर व्ही एस मोरे सर हे उपस्थित आहेत. मला असं वाटतं की मोरे सरांकडे पाहिल्यानंतर हे तेच मोरे सर आहेत की जे ज्यांच्यावरती व्यंकटराव भाऊ हिरे यांच्या कार्याचा ठसा उमटलेला आहे. आपल्या सर्वांना विदित आहेच आहे आणि त्याचा मोठा कार्यक्रम पण लवकरच होणार आहे. तरी मी त्याची आता एक आगंतुकपणे त्याची रुजुवात करतो. आपण सर्व अभिनंदन करायचं आहे कारण आपल्या भाषणात सुद्धा, मामासाहेबांच्या भाषणात सुद्धा पुसटचा उल्लेख झाला. 1971 किंबहुना त्याच्या आधीपासून ते आज 2021 पर्यंत गेली 50 वर्षे शैक्षणिक क्षेत्रामध्ये महात्मा गांधी विद्या मंदिर आणि आदिवासी सेवा समिती या दोन्ही सेवा, दोन्ही समिती आणि दोन्ही शिक्षण संस्थांच्या सेवेमध्ये माननीय मामासाहेब मोरेंच्या मार्गदर्शनाने या संस्थेची वाटचाल सुरू आहे. माननीय मामासाहेबांचं याच्यामध्ये योगदान राहिलेलं आहे. आपल्या सर्वांना विदित आहेच आहे की या दोन्ही संस्थांच्या एकंदर निर्मिती आणि जडणघडणी आणि वर्धनामध्ये माननीय भाऊसाहेब हिरेंची स्थापनेपासून माननीय व्यंकटराव भाऊ हिरे, लोकनेते व्यंकटराव हिरे यांनी यांचं संवर्धन या संस्थेला लाभलेलं आहे. त्याचबरोबर पुष्पाताई, माननीय पुष्पाताई हिरे, माननीय डॉक्टर प्रशांत दादा हिरे यांच्या मार्गदर्शनाबरोबरच सध्या माननीय डॉक्टर अपूर्व भाऊ हिरे, डॉक्टर अद्वय आबा हिरे आणि संपदा दिदी हिरे यांच्या सक्षम नेतृत्वाखाली या दोन्ही संस्थांची वाटचाल आणि या दोन्ही संस्थांच्या संचलित महाविद्यालयांची वाटचाल अतिशय मोठेपणाने, अतिशय पुढारलेल्या स्थितीमध्ये चालू आहे, ज्याच्यामुळे पुणे विद्यापीठाचा देखील लौकिक आणि गौरव वृद्धिंगत होण्यासाठी एक मोठं योगदान या दोन्ही संस्थांनी दिलेलं आहे. मी सर्वप्रथम पुनश्च माननीय कर्मविभावसाहेब हिरेंना अभिवादन करतो. व्यंकटराव भाऊ हिरेंच्या 92व्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करतो. माननीय मोरे मामासाहेबांचं अभिष्ट चिंतन करतो. हिरे कुटुंबियांना नम्र वंदन करतो आणि महाविद्यालयाचे प्राचार्य, त्याचबरोबर या कार्यक्रमाचे संयोजन समिती मधले मानसशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर नरेंद्र देशमुख सर, त्याचबरोबर डॉक्टर रमेश निकम सर, डॉक्टर प्रकाश, मराठी विभागाचे डॉक्टर प्रकाश शेवाळे सर, विद्यार्थी विकास मंडळाचे जिल्हा समन्वयक ते आहेत, त्याचबरोबर विद्यार्थी विकास मंडळाचे सदस्य प्राध्यापक देवेंद्र सोनवणे सर, श्रीयुत अनिल पवार सर, त्याचबरोबर महाविद्यालयातील सर्व सदस्यगण, त्याचबरोबर संस्थेचे संचालक मंडळातील
डॉक्टर प्राचार्य डॉक्टर सुभाष निकम सर, भाऊसाहेब गमे सर, त्याचबरोबर दूरदृश्य प्रणालीद्वारे या उपक्रमात सहभागी झालेले संस्थेतील अनेक प्राचार्य, विद्यापीठ क्षेत्रातील अनेक प्राचार्य विद्यार्थी या सर्वांचं विद्यार्थी विकास मंडळाच्या वतीने पुनश्च स्वागत करतो. इथे विद्यार्थी विकास मंडळाच्या वतीने स्वागत करण्याचं प्रयोजन हे आहे की कोरोना संकटाच्या पार्श्वभूमीवरती महाविद्यालय आपापल्या स्तरावरती काम करतच असतं, पण त्याला एक काहीतरी एक सहयोग विद्यार्थी विकास मंडळाचा असावा म्हणून आम्ही हा झूम प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे आणि ज्याच्या माध्यमातून आम्ही महाविद्यालयांना आवाहन केलं की याच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना संबोधित करावं, त्यांच्यासाठी प्रबोधनपर उपक्रम आपण राबवावेत, व्याख्यानमाला राबवाव्यात. आणि त्याला प्रतिसाद देताना सर्वप्रथम महाराजा सयाजीराव गायकवाड महाविद्यालयाने या व्याख्यानमालेचं आयोजन केलं मी म्हणून त्या कारणाने विद्यार्थी विकास मंडळाच्या वतीने माननीय प्राचार्य डॉक्टर शिरोडे सरांचे अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर आभार देखील मानतो. अतिशय चांगला उपक्रम आपण राबवलेला आहे. करोना काळातील मानसिक आरोग्य किंवा करोना काळातील माझी भूमिका, मला असं वाटतं की ही जी व्याख्यानमाला आहे याच्यातले वक्ते श्रीयुत स्वामीराज भिसे जे विद्यार्थी विकास मंडळातील उपक्रम समन्वयक म्हणून माझे सहकारी म्हणून नित्य माझ्या समवेत असतात, अतिशय फरडा वक्ता अतिशय ओघवत्या शैलीमध्ये आपल्याला खिळवून ठेवणार आहे. आणि त्यांचं व्याख्यान ही एक उजळणी आहे कारण मला कल्पना आहे, मला आपल्याला याची जाणीव पण आहे, विद्यापीठाला त्याचबरोबर विद्यार्थी विकास मंडळाला देखील जाणीव आहे की गेल्या वर्षी सुरू झालेल्या कोरोना संकटाच्या पार्श्वभूमीवर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या बहुतेक सर्वच महाविद्यालयांनी आपापल्या परीने मदत कार्यामध्ये सेवा कार्यामध्ये योगदान केलेलं आहे. आपल्या महाविद्यालयाने महाराजा सयाजीराव गायकवाड महाविद्यालयाने देखील परप्रांतीय मजूर असतील किंवा स्थानिक गरजू लोक असतील यांना निवारा देण्यासाठी, यांना अन्नधान्य पुरवण्यासाठी मोठी मदत केलेली आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की या संकट काळामध्ये एक मोठं कोविड सेंटर आपण चालवत आहात. मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींचा जर आढावा घेतला तर ही आपल्या कार्याप्रती असलेली एक पावतीच स्वामीराज भिसे यांच्या भाषणातून आणि प्रवीण डोंगरे सर यांच्या भाषणातून आपल्याला मिळणार आहे. करोना काळातील माझी भूमिका ही भूमिका आपण प्रत्यक्ष जगलेला आहात. हे महाविद्यालय, ही संस्था, या संस्थेतला प्रत्येक सदस्य करोना काळात नव्हे तर प्रत्येक संकट काळामध्ये आपली भूमिका जगलेला आहे, त्याची एक उजळणी आणि नवागत विद्यार्थ्यांना त्याचा परिचय व्हावा, त्यांच्यातून त्यांना एक नवीन प्रेरणा मिळावी, हे या व्याख्यानमालेचं फलित असेल असं मला अशी मला खात्री आहे. प्रवीण डोंगरे सर जे आपले दुसरे व्याख्याते आहेत त्याच्यामध्ये मानसिक चिकित्सा कन्सल्टंट, मानसिक चिकित्सा हा त्यांचा विषय आहे, नंदुरबार इथे ते कार्यरत आहेत, त्यांचं देखील भाषण आणि त्यांचं देखील प्रबोधन हे विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी महाविद्यालयाच्या आणि शैक्षणिक शिक्षण क्षेत्रातल्या प्रत्येक सदस्याला प्रोत्साहन आणि नवी ऊर्जा देण्यासाठी निश्चितच प्रेरणादायक ठरणार आहे. मी दोन्ही वक्त्यांचं पुनश्च मनपूर्वक स्वागत करतो, मनपूर्वक अभिनंदन करतो. मला कल्पना आहे की मुख्य वक्ते अजून बोलायचे राहिलेले आहेत, आपला फार वेळ घेणार मी नाही आहे. पुनश्च हा उपक्रम राबवल्याबद्दल आणि विद्यार्थी विकास मंडळाच्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद दिल्याबद्दल मी सर्वांचे, महाविद्यालय प्रशासनाचे, माननीय प्राचार्यांचे पुनश्च अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि या नकारात्मक वातावरणात एक सकारात्मक संदेश या व्याख्यानमालेतून आपल्याला निश्चितच प्राप्त होईल याची खात्री बाळगून थांबतो. धन्यवाद. धन्यवाद सर. नक्कीच आपण अतिशय वास्तव आणि परखड मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. आजची भयावह परिस्थिती आणि त्यात आज होणारा हा कार्यक्रम अतिशय महत्वाचा आहे. मी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे विद्यार्थी विकास मंडळाचे उपक्रम समन्वयक आमचे मित्र श्री स्वामीराज भिसे यांना नम्र विनंती करतो की त्यांनी कोरोना काळातील माझी भूमिका या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करावं. श्री स्वामीराज भिसे. मनापासून धन्यवाद शेवाळे सर. महात्मा गांधी विद्या मंदिराचे महाराजा सयाजीराव गायकवाड महाविद्यालय आणि या महाविद्यालयाच्या वतीनं संस्था संवर्धक लोकनेते व्यंकटरावजी हिरे यांच्या 92व्या जयंती निमित्त आयोजित केलेली ही व्याख्यानमाला आणि मला वाटतं आदरणीय लोकनेते व्यंकटरावजी हिरे यांचं सहकार क्षेत्रातलं मोठं काम निश्चितपणानं आहे, त्या संदर्भात मी अनेक पद्धतीनं वाचलंही आहे आणि आत्ता त्या संदर्भातली उजळणीही आपल्या समोर झालेली आहे आणि म्हणून त्यांच्या जयंती निमित्ताची हे व्याख्यानमाला मी त्यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम व्यक्त करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले कार्यक्रमाचे उद्घाटक आणि अध्यक्ष
डॉक्टर व्ही एस मोरे सर, जे आता महात्मा गांधी विद्या मंदिराचे सहसचिव या पदावर कार्यरत आहेत. तसेच आमच्या विद्यार्थी विकास मंडळाचे संचालक, आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर संतोषजी परचुरे सर, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिनेशजी शिरोडे सर, आणि एकूणच या कार्यक्रमाचे आयोजक, नियोजक, महाविद्यालयाचा मानसशास्त्रीय विभाग, विद्यार्थी विकास मंडळाचे सर्व कार्यक्रम अधिकारी आणि उपस्थित आपल्या संस्थेचे विविध महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक या सर्वांना प्रथमतः मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आपण मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, प्रमुख वक्ता म्हणून या ठिकाणी आमंत्रित केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर कोरोना काळातील माझी भूमिका हा मला दिलेला विषय आहे. हा विषय जितका सामाजिक क्षेत्राशी निगडीत आहे तितकाच तो विषय वास्तवाला धरून आणि त्याचबरोबर व्यक्ती ते समूह आणि समूह ते व्यक्ती या प्रदीर्घ काळाशी निगडीत असलेला हा विषय आहे. गेले 2 वर्ष म्हणजे गेले वर्षभर आपण कोरोनाशी प्रचंड मोठ्या प्रमाणात लढत आहोत. प्रत्येक व्यक्ती हा आपापल्या पद्धतीने याच्याशी लढा देताना आपल्याला दिसतो आहे. परंतु या सगळ्या आजूबाजूला निर्माण झालेल्या या सगळ्या वातावरणाशी माझं काहीतरी नातं आहे आणि त्यामध्ये माझी भूमिका काय असली पाहिजे या संदर्भानं मी बोलण्याचा काही एक प्रयत्न करणार आहे. मला याची जाणीव आहे की आणखी एक वक्ते या ठिकाणी उपस्थित आहेत, तेही बोलणार आहेत, त्यामुळं वेळेची मर्यादा मला निश्चितपणाने लक्षात आहे आणि ते सगळ्या गोष्टी लक्षात ठेवूनच मी आपणाशी बोलतो आहे. या देशाची एक संस्कृती आहे आणि ती देशाची संस्कृती तुम्हा मला वसुधैव कुटुंबकम या संदर्भानं निश्चितपणानं विचार करायला लावते. वसुधैव कुटुंबकम याचा अर्थ आपण सर्वांना निश्चितपणानं माहिती आहे की पूर्ण पृथ्वी ही एक वसुधा आहे आणि त्यामध्ये असणारा प्रत्येक जीव हा आपल्या कुटुंबाचा सदस्य आहे. ही आपली या देशाची संस्कृती आहे, या देशाची परंपरा आहे. याच परंपरेला पुढे काही महाराष्ट्रामध्ये 12व्या शतकामध्ये ज्ञानोबा राय पैशाच्या खांबाला टेकून बसत तुम्हा आम्हाला सांगत होते की बाबा अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोका, जाईन गे माय तया पंढरपुरा भेटेन माहेरा आपुले. ज्ञानोबा राय नावाचं लेकरू जे तुम्हा आम्हाला 12व्या 13व्या शतकात सांगायला लागले की बाबा तुम्ही आम्ही ज्या महाराष्ट्रात राहतो म्हणून केवळ आणि केवळ महाराष्ट्राचा उद्धार व्हावा का तर ज्ञानोबा राय म्हणतात नाही, किंवा मी ब्राह्मण जाती जन्माला आलो म्हणून केवळ ब्राह्मण जातीचा उद्धार व्हावा का तर ज्ञानोबा राय म्हणतात नाही, तर ज्ञानोबा राय सांगतात की तुम्हा आम्हाला जे कल्याण करायचं आहे ते अवघ्या जगाचं कल्याण करायचं आहे आणि म्हणून तुमच्या माझ्या नव्हे तर अवघ्या जगाच्या कल्याणासाठी ज्ञानोबा रायांनी पसायदानाची मागणी केली. मी हा एक सूत्रबद्ध पद्धतीनं परंपरा तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. म्हणजे देशाची संस्कृती ही वसुधैव कुटुंबकम आहे. ज्ञानोबा रायांनी महाराष्ट्राच्या रूपानं तुम्हा आम्हाला जो वसा दिला तो अवघ्या जगाच्या कल्याणाचा दिला आणि तीच पुढे संस्कृती आपण जर आणली तर विवेकानंदांनी ज्यावेळी शिकागो धर्म परिषद जिंकली आणि विवेकानंदांना ऐकण्यासाठी ज्यावेळी तिथला मीडिया आला त्यावेळी मीडिया समोर बोलताना विवेकानंद असं म्हणाले होते की ज्या काळामध्ये ज्या क्षणाला या देशातील या जगातील मंदिर, मस्जिद, चर्च हे सगळं बंद होतील त्यावेळी माणसं माणसांच्या जवळ यायला लागतील. आणि मला वाटतं आज नेमकी ती गोष्ट झाली आहे. आज सगळं काही बंद आहे आणि माणसं माणसांचा विचार करायला लागलेली आहेत. केवळ माणसं माणसांचा विचार करतात असं नाही तर माणसं जनावरांचाही विचार करायला लागली आहेत. कारण इतक्या दिवस रस्त्यावरती भटकणारं कुत्र त्यालाही पोट असतं याची फारशी जाणीव आम्हाला नव्हती, पण आज मात्र त्यालाही पोट असतं आणि म्हणून त्याची पोट भरण्यासाठी रस्त्यावरती जात असताना घरात बिनकामी पडलेला चपातीचा तुकडा आपण बाहेर घेऊन जातो आणि त्याच्याही मुखामध्ये घास भरवतो. इतक्या दिवस या देशात परप्रांतीय नव्हते का तर परप्रांतीय होते, पण त्यांनाही पोट असतं या भूमिकेनं आम्ही विचार करायला लागलो. आणि महाराष्ट्रातनं बाहेर निघालेल्या परप्रांतीयांना किंवा बाहेरच्या जिल्ह्यातल्या व्यक्तीला चालत चाललेला आहे, त्याला पोट आहे, त्याला भूक लागलेली असेल, त्याच्या पायाला त्याचे पाय दमलेले असतील, थकलेले असतील, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण त्या परप्रांतीयांच्या मुखामध्ये घास भरावायला लागलो. मला वाटतं हा जो बदल झाला हा बदल वैश्विक पद्धतीचा बदल आहे आणि तो केवळ आणि केवळ तुमच्या माझ्यात नाही तर इथल्या संस्कृतीमधला बदल आहे. ती संस्कृती तुमच्या माझ्यापर्यंत येऊन पोहोचली आहे, हृदयात भिंगली आहे आणि ज्ञानोबा रायांनी जे 13व्या शतकामध्ये सांगितलं ते तुमच्या माझ्या हृदयापर्यंत पोहोचलं म्हणून ए हृदयाची ते हृदय हे जे ज्ञानोबा राय सांगतात ते तुमच्या माझ्यापर्यंत यायला लागलंय असं म्हणायला मला वाटतं अजिबात हरकत नसावी. आणि त्याच परंपरेचा मी एक सामान्य वारकरी आहे आणि पायिक सुद्धा आहे. पण या कोरोनाच्या काळामध्ये आजही माझी भूमिका हा ज्यावेळी मी विचार करतो त्यावेळी मला याचे अनेक पैलू दिसतात. मी रात्रभर या गोष्टीचा विचार केल्यानंतर मला असं लक्षात येतं की या भूमिकेकडे बघत असताना मला 3 M महत्वाचे वाटतात. 3 M कोणते? तर पहिला जो आहे, पहिला M त्यामधला तो म्हणजे मेडिकल आहे.
दुसरा एम जो आहे मेंटल, ज्याला आपण मानसिकता असं म्हणूया, आणि तिसरा जो महत्वपूर्ण एम आहे आणि तो म्हणजे मीडिया. म्हणजे मेडिकल, मेंटल आणि मीडिया या तीन एम कडे आम्ही जर निश्चितपणानं व्यवस्थितरित्या पाहिलं तर आपण या गोष्टीकडं आणि या मला वाटतं कोरोनाकडं आपण खूप वेगळ्या दृष्टिकोनातून पाहायला लागू आणि कोरोना नावाचा आजार आमच्यातून दूर करायला आम्ही प्रयत्नशील राहू. पण आपण मग ह्या तीन एम कडे कसं पाहायला हवं? पहिली गोष्ट आहे ती म्हणजे मेडिकलच्या दृष्टिकोनातून. मी आजूबाजूला म्हणजे आज नाही म्हटलं तर दिवसागणिक 7 ते 8 प्लाझ्मा मी घरामध्ये बसून लोकांना देऊ शकतो. याचं कारण आहे की आपण विद्यापीठाच्या वतीनं एक प्लाझ्मा दान मोहीम राबवलेली आहे आणि ही मोहीम राबवल्यानंतर अनेक मुलांनी स्वतःचे फॉर्म त्यामध्ये भरलेत की मला प्लाझ्मा दान करायचं आहे. आणि मग या मुलांचा आपण फोन नंबर घेतो आणि घरात बसून त्या मुलांना सांगतो की बाबा इथं पेशंट आहे आणि तू जाऊन प्लाझ्मा दान केलं पाहिजे. पहिली गोष्ट जी आहे ती मेडिकलची आहे. माझ्या घरामध्ये बसून मी कशा दृष्टिकोनातून मेडिकलला मदत करू शकतो किंवा माझ्या घरामध्ये जर एखादा पेशंट असेल तर त्याला कशा पद्धतीनं धीर देऊ शकतो. म्हणजे आपण प्रामुख्यानं शासनानं जे नियम घालून दिलेले आहेत त्याचं तर आपण पालन करणारच आहोत, प्रश्नच नाही, ते करणं आपलं कर्तव्य आहे. परंतु त्याचबरोबर जर एखाद्या घरामध्ये पेशंट निघाला तर त्या पेशंटला व्यवस्थितरित्या ट्रीट करणं, त्या पेशंटला दवाखान्यामध्ये पोहोचवणं आणि त्या पेशंटची काळजी घेणं हे मला वाटतं फॅमिली म्हणजे एक कौटुंबिक दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचं आहे. कारण आज मी पाहतोय की अनेक वेळा बाहेर असलेल्या उभा असलेल्या नातेवाईकांना अजिबात माहीत नाही की आतमधला आपला पेशंट कसा आहे आणि आतमधला पेशंट केवळ आणि केवळ वर ढगाला हात लावून आलाय अशा भूमिकेमध्ये राहतोय. म्हणजे मला कोणत्या क्षणाला मरण येईल या भीतीनंच अर्धगळीत होऊन जातोय आणि कधी मृत्यू येईल हे त्यालाही सांगता येत नाही. त्या सगळ्या भयभीत झालेल्या वातावरणामध्ये तो दिवस मोजण्याचं काम करतोय. मला वाटतं मेडिकल दृष्टिकोनातून काळजी घेत असताना मला कोरोना कसा होणार नाही ही काळजी आपण घेतलीच पाहिजे. पण झाल्यानंतर मात्र स्वतःच डॉक्टर न बनता, स्वतः डॉक्टर अजिबात भूमिकेत न जाता, आपल्याला त्याची लक्षणं दिसायला लागल्यानंतर आपण थेट दवाखाना गाठणं हे मेडिकल दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचं आहे आणि ती भूमिका पहिला यम म्हणून आपण पार पाडली पाहिजे. खास करून मी आज दुसऱ्या यम वरती आपल्या समोर बोलण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तो दुसरा यम म्हणजे मानसिकता. मी जी सुरुवात आपल्या बरोबर केली ती म्हणजे वैश्विक भावनातून केली आणि हाच वैश्विक भाव इथेही मला महत्वाचा वाटतो की तुम्ही आम्ही ज्यावेळी कोरोनाग्रस्त होतो आहोत किंवा तुमच्या माझ्या कुटुंबातला एखादा फॅमिली मेंबर, कुटुंबातला एखादा सदस्य ज्यावेळी कोरोनाग्रस्त होतो आहे त्यावेळी त्याची मानसिकता राखणं आणि त्याचबरोबर मनाला उभारी देण्याचं काम करणं हे मला वाटतं अतिशय महत्वाचं आहे. कारण मानसशास्त्राची भाषा किंवा मानसशास्त्राची व्याख्या एकार्थाना अशी आहे की मानव आणि मानवेतर प्राण्यांच्या वर्तनाचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. ही व्याख्या एका बाजूला आहे परंतु दुसऱ्या बाजूला मानसशास्त्राची व्याख्या अशी आहे की मानवी मनाचं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र अशी ही व्याख्या एका अभ्यासकाने केलेली आहे. आणि म्हणून मानवी मनाला उभारी देण्याचा हा काळ आहे, मानवी मनाला समृद्ध करण्याचा हा काळ आहे आणि त्या दृष्टिकोनातून ही माणसं घडवत राहणं आणि या माणसांना मानवी बळ निर्माण करून देणं मला वाटतं महत्वाचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्नशील राहिलेलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आणखी एक महत्वाचा मुद्दा असा आहे की मानसिक आरोग्य जपत असताना जो मला महत्वपूर्ण वाटलेला मुद्दा आहे तो म्हणजे मदतीचा मुद्दा आहे. मी माझ्या घरामध्ये बसून, मी माझ्या आजूबाजूला न जाता माझ्या घरामध्ये बसून माझ्या एका कॉलवरती, एका फोनवरती जर मी कुणाला मदत करू शकलो तर ती मदत माणूस म्हणून मी आवर्जून केली पाहिजे. पुन्हा मी त्या परंपरेकडे येतोय. कारण गोष्ट अशी आहे दोस्तांनो, तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की घरामध्ये बसून आपण विविध पद्धतीच्या गोष्टी आज करत आहोत. तासन तास आपला वेळ अनेकार्थाने वेगवेगळ्या पद्धतीनं जातो आहे. पण माझ्या व्हॉट्सअपवरती आलेला एखादा मेसेज, त्या मेसेजला आपण स्वतःहून दिलेला एखादा रिप्लाय किंवा त्या माणसाला गरज लागतीये म्हणून स्वतःहून फिरवलेला एखादा फोन, मला वाटतं तो अतिशय महत्वाचा आहे. कारण मी एखादा फोन फिरवला आणि गरजू असलेल्या माणसाला जर मदत मिळाली तर त्याच्या इतकं मोठं काम मला वाटतं अजिबात दुसरं नाही. कारण घरामध्ये बसून मी केलेलं प्रामाणिक कर्म हे जगातलं सर्वोत्कृष्ट कर्म आहे असं मला वाटतं. आणि आपली संस्था ही महात्मा गांधींच्या संदर्भानं असलेली संस्था आहे. गांधींच्या संदर्भानं गंगेत गगन वितळले या नावाच्या पुस्तकात अंबरीश मिश्रांनी असं लिहिलंय की महात्मा गांधीजी आणि रवींद्रनाथ टागोर एके दिवशी एका आश्रमाच्या बाहेर दोघं फिरत होते आणि पहाटेची वेळ होती. दोघंही पहाटेच्या वेळी फिरत असताना अचानक काय झालं, कोकिळेचा आवाज महात्मा गांधींच्या आणि टागोरांच्या कानावरती आला.
त्यावेळी टागोर असं म्हणाले की बापूजी बाबूजी टागोरांना म्हणायचे आणि बापूजी गांधींना, तर बाबूजी बापूजींना म्हणाले, बाबूजी बापूजी पहाटेची वेळ आहे आणि या कोकिळ्याचा आवाज कानावरती येतोय, तुम्हाला या कोकिळ्याच्या गाण्यावरती स्वार व्हावंसं वाटत नाही का? त्यावेळी बापूजी बाबूजींना म्हणाले, बाबूजी तुम्ही कवी मनाचे आहात आणि कवी मनाच्या माणसानं निश्चितपणानं या कोकिळेच्या गाण्यावरती स्वार व्हायला हवं, तिच्या आवाजावरती नक्की स्वार झालं पाहिजे, पण बाबूजी मी काही कवी मनाचा माणूस नाही, त्यामुळं ही जी कोकिळा जी पहाटेच्या वेळी इतकी सुंदर गातीये ना, ती पहाटेच्या वेळी इतकी सुंदर गावी यासाठी ती रात्री शांतपणे झोपली पाहिजे, रात्री ती शांतपणे झोपावी यासाठी ती स्वतः पोटभर जेवली पाहिजे, स्वतः पोटभर जेवावी यासाठी तिनं स्वतःच्या पिल्लांना पोटभर खाऊ घातलं पाहिजे आणि मग ती स्वतः खाईल, मग ती शांतपणानं झोपेल आणि मग ती पहाटेच्या वेळी इतकं सुंदर गाईल. बापूजींना म्हणतात, तुम्ही कवी मनाच्या असल्यामुळं तुम्ही तिच्या गाण्यावरती स्वार व्हा, परंतु पहाटेच्या वेळी ती इतकी सुंदर गावी यासाठी काल रात्री ती पोटभर जेवली आहे का याची काळजी मात्र मला करावी लागेल. मला वाटतं बापूजींनी सांगितलेलं हे वाक्य तुमच्या माझ्यासाठी अतिशय तंतोतंत महत्वाचं आहे, की ही सगळी माणसं रात्री शांतपणे झोपावी यासाठी ती रात्रभर किंवा रात्री पोटभर जेवली आहेत का याची काळजी मात्र आपण माझ्या भूमिकेतनं कधीतरी केली पाहिजे, कारण माझं पोट भरल्यानंतर मी इतरांच्याही पोटाची काळजी केली पाहिजे, हा इथल्या संस्कृतीचा भाग आहे. कारण इतक्या दिवस अतिथी देवो भव हा एक भाग आहेच, परंतु जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, हे जे तुकोबार आहे त्या काळात सांगून गेले, ती भूमिका आत्ता माणूस म्हणून तुम्ही आम्ही पार पाडण्याची गरज आहे आणि संत यालाच मान्यता देतात. आणि म्हणून जगातला सगळ्यात मोठा धर्म कोणता किंवा जगातला सर्वात मोठा ईश्वर कोणता असं जर तुम्ही मला विचाराल, तर एखाद्या चेहऱ्यावरती हास्य फुलवणं हे जगातल्या सगळ्यात मोठ्या देवाचं काम आहे आणि ते तुम्ही आम्ही केलं पाहिजे, अशी माझी स्पष्ट भूमिका असणार आहे. मला आणखी एक महत्वपूर्ण विचार आपणासमोर मांडायचा आहे. ज्यावेळी मानवाचा उगम होत होता, डॉक्टर आनंद नाडकर्णी नावाचे प्रचंड मोठे बालशास्त्रज्ञ आहेत, त्यांनी असं सांगितलंय की ज्यावेळी माणसाचा उगम होत होता, माणूस म्हणून जन्माला येत होता, त्यावेळी माणसांच्या भावना कशा निर्माण झाल्या, तर ते म्हणतात की माणूस हा पूर्वी जंगलात राहत होता आणि जंगलामध्ये राहत असताना त्यावेळी तो एकटा असायचा आणि एकटा राहताना अचानक एखादा वाघ समोर आला, तर वाघ समोर आल्यानंतर त्याच्या समोर 3 F निर्माण झाले आणि त्या 3 F मधून मानवी भावनांचा उत्कर्ष व्हायला लागला. वाघ समोर आल्यानंतर त्या माणसानं पाहिलं की हा एकटा वाघ आहे, मी पण एकटा आहे, मग मी काय करायला पाहिजे, तर या वाघाशी मी लढाई केली पाहिजे. मग त्यातून फाईट F काय मिळाला, फाईट. मग फाईट या भावनेतनं युद्ध करण्याची भावना आमच्यामध्ये निर्माण झाली. ते म्हणतात की ही पहिला F मिळाल्यानंतर दुसरा F कसा मिळाला, तर ते म्हणतात की आता पुढे 2-3 वाघ आहेत आणि हा माणूस एकटा आहे, मग या 2-3 वाघांसमोर हा एकटा लढू शकत नाही, मग काय करावं, तर फ्रीज, लपून राहणं, दुसरा पर्याय नाही. मग हा लपून राहिला, त्यातनं भय निर्माण झालं आणि ते म्हणतात की आता तिसरा F मिळाला, तो कोणता, तर आता पुढं जवळपास 5-6 वाघ आहेत आणि हा एकटा आहे, आता फ्रीज जरी राहिलो तरी शोधून काढतील हे वाघ, मग काय, फ्लाईट, पळून जाणं, त्यातनं आणखी एक भावना निर्माण झाली. आणि म्हणून या 3 F मधून, म्हणजे फाईट करायच्या या F पहिल्या F मधून विजयाचा उन्माद निर्माण झाला. दुसरा जो F आहे तो म्हणजे फ्रीज, शांत राहणं, लपून राहणं, तर यामधून माणसाच्या मनामध्ये भय निर्माण झालेलं दिसतं. म्हणजे अशा 3 F मधून माणसाच्या हार्डवेअर मधल्या भावना निर्माण झाल्या. त्या हार्डवेअर मधल्या भावना फाईट, फ्लाईट, फ्रीज यामधून निर्माण झाल्या आणि या हार्डवेअर मधल्या भावना तुम्हा आम्हाला नेहमी द्वेष, मत्सर, युद्ध करायला शिकवायला लागल्या. पण आनंद नाडकर्णी असं म्हणतात की या हार्डवेअर मधल्या भावना नक्की महत्वाच्या आहेत, परंतु त्याचबरोबर मानवी मनाचं एक सॉफ्टवेअर आहे आणि हे सॉफ्टवेअर मानवी भावनांना आपल्याला अपडेट करता आलं पाहिजे. ते म्हणतात की हे सॉफ्टवेअर म्हणजे काय, तर ते असं सांगतायत आपल्याला की हे सॉफ्टवेअर अपडेट करत राहणं महत्वाची गरज आहे आणि ते सॉफ्टवेअर, या सॉफ्टवेअर मधल्या भावना आपल्याला वैश्विक भावनेकडे, वैश्विक आनंदाकडे घेऊन जाणारे आहेत. मी सहज सरांना एकदा विचारलं होतं, सर मग हे सॉफ्टवेअर मधल्या भावना जरा आम्हाला सांगाल का, सर असं म्हणाले होते की बाबा सॉफ्टवेअर मधल्या भावना अशा आहेत की ज्यामध्ये प्रेम आहे, ज्यामध्ये करुणा आहे आणि त्या अपडेट करत राहणं गरजेचं आहे. मग मी सरांना विचारलं, सर सांगा ना मग आम्हाला या भावना कोणत्या आहेत, त्यासाठी विनोबा भावे आपल्याला अभ्यासावे लागतात. विनोबाजी असं म्हणाले होते की शिक्षणाचा नेमका अर्थ विनोबाजींनी तुम्हाला आम्हाला सांगितला होता,
विनोबा भावे असं म्हणतात की बाबांनो शिक्षण शिक्षण म्हणजे काय, तर ते असं म्हणतायत की शिक्षक हा विद्यार्थी परायण असला पाहिजे, विद्यार्थी हा शिक्षक परायण असला पाहिजे. खूप सुंदर उदाहरण आहे. विनोबा जी असं म्हणतात की विद्यार्थी हा शिक्षक परायण असला पाहिजे, शिक्षक हा विद्यार्थी परायण असला पाहिजे, दोघेही ज्ञानपरायण असायला हवेत आणि ज्ञान हे नेहमी सेवापरायण असलं पाहिजे. म्हणजे कोणत्याही ज्ञानाचा उपयोग हा सेवेसाठी झाला पाहिजे या भावनेनं विनोबाजी तुमच्या माझ्यासमोर मांडताना दिसतायत. म्हणजे कोणतीही भावना असतो, कोणत्याही पद्धतीचं ज्ञान असतो, ते ज्ञान जर सेवेकार्यासाठी खर्च झालं नाही तर त्या ज्ञानाचा उपयोग नाही असं ते म्हणतात. म्हणून विनोबाजी तुम्हाला मला सांगतायत की बाबांनो हातामध्ये असणारा एखादा आवळा, त्या आवळ्याकडे आम्ही कसा पाहतो आहोत आणि त्या आवळ्याचा विचार सहुबाजून होणं आणि त्या आवळ्याला विकसित करत राहणं म्हणजे आम्ही शिक्षणाच्या एका चांगल्या आणि सक्षम हेतूकडे चाललेलो आहोत असं विनोबाजी तुम्हाला मला सांगतात. यातला जो महत्वपूर्ण मुद्दा आहे तो ज्ञानाला सेवा कार्यामध्ये समर्पित करणं हा आहे. मग या व्याख्येकडे पाहिल्यानंतर, आम्हाला या सॉफ्टवेअर मधल्या भावनांकडे सुद्धा वैश्विक दृष्टिकोनातून पाहावं लागतं. आणि त्यातली पहिली भावना सॉफ्टवेअर मधली अशी आहे ती म्हणजे आस्था. आस्था नावाची सॉफ्टवेअर मधली पहिली भावना आहे. म्हणजे काय? आणि ही प्रत्येक भावना, मी ज्या सॉफ्टवेअर मधली भावना तुमच्या समोर मांडतो आहे, ही प्रत्येक भावना तुम्हाला मला ऐक्याची दृष्टिकोनातून घेऊन जाते, ही प्रत्येक भावना तुम्हाला मला वैश्विक भावाकडे घेऊन चाललेली आहे. कारण मला असं वाटतं जगाच्या पाठीवरती तुम्ही आम्ही कुठपर्यंत कार्य केलं पाहिजे, एक माणूस म्हणून आणि सामान्य नागरिक म्हणून आणि संत साहित्याचा पायिक म्हणून मला असं वाटत राहतं की ज्या दिवशी भारत आणि अमेरिका भाई भाई होईल, ज्या दिवशी भारत आणि पाकिस्तान भाई भाई होईल, ज्या दिवशी भारत आणि चीन भाई भाई होईल आणि ज्या दिवशी एवढंच नाही तर भारत आणि भारत भाई भाई होईल, त्या दिवशी हा देश समृद्धतेकडे वाटचाल करेल असं मला वाटतं. आणि ही सामान्य नागरिक म्हणून माझी भूमिका आहे. म्हणून या सॉफ्टवेअर मधली प्रत्येक भावना ही वैश्विक दृष्टिकोनातून तुमच्या माझ्या समोर असलेली आहे आणि ती माझी भूमिका आहे म्हणून मी आपणासमोर मांडतो आहे. आस्था नावाची पहिली भावना आहे. हे आस्था नावाची भावना काय? तर आस्था याचा अर्थ असा आहे की मी इतरांच्या भूमिकेत जाणं आणि इतरांच्या भूमिकेमध्ये, म्हणजे मी बोलतो आहे, पुढे शेवाळे सर आहेत, मी शेवाळे सरांच्या भूमिकेत जाणं आणि शेवाळे सरांचं दुःख, सुख, दुःख आणि आनंद समजून घेणं आणि त्या ठिकाणी जाऊन स्वतःला अभ्यासणं म्हणजे आस्था आहे. म्हणजे या संदर्भात बासी मर्ढेकर खूप छान लिहितात. बासी मर्ढेकर असं म्हणतात की हिरवळ आणि पाणी तिथे सुचती मजला गाणी. म्हणजे जिथे हिरवळ आहे, जिथं पाणी आहे, तिथं मला गाणं सुचतं. आणि पुढे जाऊन ते म्हणतात की तिथंच मला अनेकांची दुःख सुद्धा समजून येतात. म्हणून एका कवितेमध्ये वासी मर्ढेकर असं खूप छान पद्धतीने म्हणतायत की ते म्हणतात की बाबा तेच हात देखणे, माफ करा, बाबा बोरकरांची ही कविता आहे. बाबा बोरकर असं म्हणतात की तेच हात देखणे ज्यांना नवनिर्मितीची डोहाळे. म्हणजे त्यांना अजिबात असं म्हणायचं नाही की ज्याच्या हातामध्ये फास्ट्रॅकचं घड्याळ आहे ते हात देखणे, किंवा ज्याच्या हाताला म्हणजे नख पॉलिश केलेले आहेत ते हात देखणे आहेत, अजिबात नाही. ते म्हणतात की तेच हात देखणे ज्यांना नवनिर्मितीची डोहाळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. ते म्हणतात की ज्या हाताने नवनिर्मिती होते ते आणि तेच हात देखणे आहेत. म्हणून सॉफ्टवेअर मधली पहिली भावना आम्ही अपडेट करणं गरजेचं आहे आणि ती म्हणजे आस्था नावाची भावना आहे. दुसरी भावना आहे ती म्हणजे समर्पणाची भावना. म्हणजे अध्यात्मामध्ये या समर्पण नावाच्या भावनेला अतिशय महत्व आहे. अध्यात्म असं सांगतं की मितूपणाची झाली बोलवण एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. म्हणजे जिथं मी आणि तू याची बोळहून होऊन जाते, म्हणजे हे जिथं सगळं काही संपूर्ण जातं तिथं समर्पणाची भावना निर्माण होते. म्हणजे जिथं तुम्हा आम्हाला, मला वाटतं बहिणाबाई खूप छान लिहितात, त्या म्हणतात की माझी माय सरस्वती माझं शिकविते बोली. म्हणजे आम्ही जिथे आहोत त्या खांद्यावरती आम्ही पाय देऊन उभे आहोत, त्या खांद्याच्या संदर्भानं तुमच्या माझ्या मनामध्ये समर्पित भाव असणं खूप गरजेचं आहे. म्हणून तुम्ही आम्ही ज्या जगामध्ये वावरतो आहोत त्या जगानं तुम्हाला जन्माला घातलेला आहे, त्या निसर्गाच्या संदर्भानं तुमच्या माझ्या हृदयामध्ये समर्पणाचा भाव असणं खूप गरजेचं आहे. कारण आपण आता सगळेजण पाहतो आहोत की बाबांनो तुम्ही आम्ही आता सगळेजण घरामध्ये बंदिस्त आहोत, पण इथल्या निसर्गामध्ये निर्माण झालेला जो वन्यजीव आहे तो मात्र आजही मोकळा आहे, तो आजही मोकळा श्वास घेतोय. आणि ज्यानं म्हणून या निसर्गावरती अन्याय केला ती सगळी माणसं आज घरामध्ये बंदिस्त आहेत, त्याचं एकमेव कारण आहे की आमच्या हृदयातला समर्पण भाव हा कुठंतरी संपत चाललेला आहे.
आणि म्हणून आम्ही जंगलं उद्ध्वस्त केली, आम्ही झाडं उद्ध्वस्त केली, त्यांच्या विषयीचा समर्पण भाव आमच्या मधल्या हृदयामध्ये निघून गेला. आणि मग हा हृदयामधला निघून गेलेला समर्पणाचा भाव आज तुम्हा आम्हाला घरामध्ये बंदिस्त करून टाकलेला आहे. म्हणून समर्पण भाव असणं या निसर्गाविषयी, जो म्हणून मला उभारी देतो आहे, जो म्हणून मला घडवतो आहे, त्या सगळ्यांविषयी माझ्या हृदयामध्ये समर्पण भाव असणं गरजेचं आहे. म्हणून जिथं आहोत, ज्याच्या खांद्यावरती आम्ही उभे आहोत, ज्याच्या मुळे आम्ही घडतो आहोत, त्याच्याविषयी हृदयामध्ये समर्पण असणं खूप गरजेचं आहे. म्हणून मितूपणाची झाली बोलवण, हा हा विचार कुठंतरी हृदयामध्ये कोरला जाणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजे जसं तुकोबाराय सांगतात की वृक्ष बनली आम्हा सोय रे, वनचरे पक्षी ही सुस्वरे आळविती, ते झाडांना सगळे सोयरे म्हणायला तयार आहेत, मग आम्ही का म्हणू नये, हा माझा भावनिक प्रश्न आपल्या सगळ्यांना आहे. त्याचबरोबर करुणा नावाचा एक पुढची भावना आहे, करुणा नावाची भावना आहे. या संदर्भात दलाई लामांनी खूप सुंदर असं चिंतन केलंय. धर्माच्या पलीकडे नावाचं त्यांचं खूप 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 भारी पुस्तक आहे, धर्माच्या पलीकडे नावाचं. या पुस्तकामध्ये ते असं म्हणतात की आता अवघं जग हे करुणामय झालं पाहिजे, अवघं जग हे तुम्हा आम्हाला करुणेकडं वाटचाल करणारं दिसलं पाहिजे, किंवा अवघ्या जगानं आता करुण झालं पाहिजे. करुणा नावाची जी भावना आहे ती इतकी महत्वाची भावना आहे, कारण त्या भावनेकडं आम्ही उघड्या डोळ्यानं पाहिलं पाहिजे. कारण करुणेच्या भावनेतूनच, कारण करुणा ही ऊर्जा देणारी भावना आहे, म्हणजे त्यातूनच बाबा आमटे निर्माण होतात. त्या करुणा नावाच्या भावनेतूनच मदर तेरेसाचा जन्म होतो, आणि या करुणा नावाच्या भावनेतूनच इतरांचं दुःख, इतरांचं पाणी, डोळ्यातलं पाणी पुसण्याची ताकद तयार होते. कारण करुणा नावाची जी गोष्ट आहे, ती करुणा नावाची गोष्ट तुमच्या माझ्या हृदयामध्ये कुठंतरी ठसली पाहिजे. म्हणून करुणेचा विचार झाला पाहिजे आणि अवघं जग करुणामय झालं पाहिजे, हा विचार दलाई लामा तुमच्या माझ्या समोर मांडतायत. अतिशय भारी पुस्तक आहे धर्माच्या पलीकडं, आपण ते कधीतरी वाचलं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. तिथून पुढचा जो विचार आहे तो म्हणजे नम्रता, कृतज्ञता भाव, निरपेक्ष त्याग, ह्या सगळ्या ज्या भावना आहेत, या भावना तुम्हा आम्हाला इतरांच्या हृदयाचा, इतरांच्या दुःखाचा, इतरांच्या आनंदाचा विचार करायला लावणाऱ्या भावना आहेत. आणि तिथून पुढं जो मला आपणासमोर मांडायचा विचार आहे आणि तो म्हणजे सगळ्यात महत्वाचा सर्वानंदाचा विचार, जो आहे आनंदाकडे घेऊन जाणारा विचार, जो सगळ्यात महत्वाचा आहे कैवल्याचा विचार. हे जे कैवल्य आहे, हे कैवल्य असंच निर्माण नाही होत. या कैवल्यामध्ये ही जी कैवल्य नावाची भावना आहे, ही अशीच जन्माला नाही येत. कैवल्य नावाची भावना तुमच्या माझ्या जगण्याच्या समिधीतून निर्माण होत असते. म्हणजे बाबा आमटे नावाचा माणूस हा इतरांचं दुःख पुसतो, कुष्ठरोग्याचं दुःख स्वतः समजून घेतो, आणि मग या माणसाला कळतं की बाबांनो, इतरांच्या दुःखावरतीच आपल्याला आनंद निर्माण करता येतो. इतरांच्या दुःखाला आम्हाला, या इतरांच्या दुःखावरती उपाय शोधत त्याच्या चेहऱ्यावरचा हसून निर्माण करणं हे जगातला सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण आहे. आणि म्हणून कैवल्य त्याच ठिकाणी आहे. कुठं कैवल्य? जिथं ज्ञानोबा राय तुम्हा आम्हाला सांगतात की हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला, हे जे ज्ञानोबा राय म्हणतात हे कैवल्याची भावना आहे. आणि हा कैवल्याचा उगम असाच नाही होत, त्यासाठी तुमच्या माझ्या हृदयामध्ये समिधा त्याग असला पाहिजे, निस्पृह त्याग. म्हणजे जिथं निरपेक्ष त्याग, कारण कोणत्याही अपेक्षा विरहित त्याग तुमच्या माझ्या हृदयामध्ये असला पाहिजे, त्यावेळी आम्ही कैवल्याकडे पोहोचला जाऊ. म्हणजे ही अध्यात्माची भावना आहे का? तर हे अध्यात्म आहे, कैवल्य अध्यात्म आहे, परंतु त्याचबरोबर सामाजिक अंगानं जरी गेलो तरी कैवल्य नावाची भावना आम्हाला निश्चितपणानं सर्वानंदाकडे घेऊन जाणारी आहे. कारण आपण सुरेश द्वादशीवार नावाच्या माणसाचं, लेखकाचं, साहित्यिकाचं आपण जर पुस्तक वाचलेलं असू तर एका पुस्तकामध्ये सुरेश द्वादशीवार सर असं म्हणतात की बाबांनो, ज्यावेळी हा अवघं जग आम्ही या अवघ्या जगाकडे पाहू, या देशाच्या सीमारेषांकडे पाहू, ह्या सीमारेषा ज्या क्षणाला गळून पडतील त्यावेळी ते म्हणतात की ये हृदयीची ते हृदयी, ही ज्ञानोबारायांची भावना पक्की तुमच्या माझ्या मनामध्ये येऊन विश्राम घेईल. त्या संदर्भातला एक गोड प्रसंग द्वादशीवार तुमच्या माझ्याशी शेअर करतायत. सर असं सांगतात की मी या देशाच्या सीमारेषांचा अभ्यास करत होतो, आणि सीमारेषांचा अभ्यास करत असताना मी भारताच्या सीमारेषांचा अभ्यास करत करत पुढे निघालो होतो, आणि पुढे निघाल्यानंतर एका निमलष्करी गाडीमध्ये मी बसलो होतो, आणि गाडी एका ठिकाणी जाऊन थांबली. मी म्हणालो गाडी का थांबली, तर तो ड्रायव्हर म्हणतो सर आता इथून पुढे आपल्या देशाची सीमारेषा संपते आहे आणि पलीकडे दुसऱ्या देशाची सीमारेषा सुरू होती आहे. द्वादशीवार सर असं म्हणतात की मग ठीक आहे बाबा गाडी थांबव, मी जरा गाडीतून उतरतो.
द्वादशीवार सर गाडीतनं उतरतात, पलीकडच्या बाजूला पाहतात, अलीकडच्या बाजूला पाहतात, पलीकडच्या भागामध्ये म्हणजे पलीकडच्या देशामध्ये गुराखी गुरं चारत बसलेला त्यांना दिसतो. ते सहज त्या गुराख्याला विचारतात, का रे बाबा तुझे गुरं भारतातली गवत खातात की तुझ्या देशातलं गवत खातात? प्रश्न खूप गमतीशीर आहे पण महत्वाचा आहे. द्वादशीवार सर असं म्हणतात की बाबा तुझी गुरं ही भारतातलं गवत खातात की तुझ्या देशातलं गवत खातात? त्यावेळी तो कुस्तीत नजरेनं द्वादशीवार सरांकडे पाहतो आणि द्वादशीवार सरांना म्हणतो की साहेब काय म्हणे, सीमारेषांची बंधनं ही माणसांसाठी असतात, जनावरांना त्याचं देणं घेणं नसतं. असं म्हटल्यानंतर तो म्हणतो साहेब वर बघा, लेखक वर पाहतो, तो म्हणतात की साहेब स्वतःच्या पाखरांना स्वतःच्या पिल्लांना चारण्यासाठी ही पाखरं माझ्या देशातनं तुमच्या देशात जात आहेत आणि तुमच्या देशातली पाखरं सुद्धा इकडे येत आहेत. म्हणून म्हणतो सीमारेषांची बंधनं माणसांसाठी असतात, जनावरांना त्याचं देणं घेणं नसतं. लेखक विचार करायला लागतो, गाडी पुढे निघते, काही अंतरावरती गाडी जाऊन थांबते. एका तरण्याबाण देखण्या तरुणाला चार लष्करी अधिकारी पकडतात, गाडीत आणून बसवतात, गाडी पुढे अतिशय वेगानं जाते. पुढे गेल्यानंतर गाडी एका ठिकाणी थांबते. द्वादशीवार सर त्या लष्करी अधिकाऱ्यांना प्रश्न करतात, या तरुणाला का पकडून आणलं तुम्ही? त्यावेळी ते म्हणतात हा तरुण सारखा त्या पलीकडच्या देशात जातो आणि म्हणून याला पकडून आणलं. लेखक म्हणतो त्या तरुणाला बाबा तू का तिकडच्या देशात जातो? त्यावेळी तो म्हणतो साहेब असा आहे की त्या ठिकाणी माझ्या माणसाची माझ्या हक्काची काही माणसं राहतात, त्या ठिकाणी माझ्या प्रेमाची काही माणसं राहतात. माझा आजा पणजोबा हा पूर्वीच्या काळामध्ये म्हणजे देश स्वातंत्र्य होण्यापूर्वी तिकडे होता. देश स्वातंत्र्य झाला, माझा पणजोबा इकडे आला, परंतु आमच्या हक्काची प्रेमाची माणसं अजूनही तिकडेच बंदिस्त आहे आणि म्हणून त्या माणसांना मी भेटायला जात असतो. साहेब म्हणतात इथून पुढे पुन्हा कधी जाशील? तो म्हणतो साहेब आत्ता सोडलं ना, उद्या पुन्हा त्या माणसांना भेटायला जाईल. लेखक हातामध्ये वही घेतो, पेन घेतो आणि लेखक लिहायला लागतो. लेखक असं लिहितो की ही माणसं एक कधी होतील, ह्या सीमारेषा कधी कधी पुसट होतील, ह्या सीमारेषा कधी निघून जातील आणि त्यावेळी पाखरांसारखे माणसांना सुद्धा पंख निर्माण होतील आणि अवघं जग हे एक झालेलं असेल, असं द्वादशीवार सर लिहित आहेत. मला वाटतं हा जो विचार आहे हा विचार वैश्विक भावनेतून आलेला विचार आहे, करुणा आणि कैवल्याच्या नजरेतनं आलेला हा विचार आहे. तुम्हा आम्हाला या कोरोना नावाच्या एका रोगानं शिकवलंय की बाबांनो तुम्ही आम्ही एक व्हायला हवं. तुमच्या माझ्या या कोरोनानं तुम्हा आम्हाला शिकवलंय की बाबांनो आम्हाला दुसऱ्यांची दुःख समजून घेता आली पाहिजेत. या कोरोना नावाच्या रोगानं शिकवलंय की बाबांना इतरांना सुद्धा पोट असतं. या कोरोना नावाच्या रोगानं तुम्हा आम्हाला शिकवलंय की बाबांनो इतरांना सुद्धा दुःख असतात. ती नाही समजून घेतली तर तुम्हा आम्हाला सुद्धा इतरांसारखंच जीवन जगावं लागेल. आम्ही जर स्वार्थांध दृष्टिकोनातून स्वतःच्या आयुष्याकडे बघत असू आणि मला चांगली नोकरी आहे, मला महिन्याचा पगार महिन्याला माझ्या अकाउंटला जमा होतोय आणि म्हणून मी निवांत घरामध्ये पडून राहिलो आणि काहीच नाही केलं, तर मला वाटतं आपण फार काहीही नाही करू. जन्माला आलेलो आहोत, नोकरी केली, लेकरं जन्माला घातली, बायकोला सांभाळलं आणि एक दिवशी मरून जाऊ. पण मला तुम्हाला सगळ्यांना एक प्रश्न असा विचारायचा आहे की ज्या क्षणाला आम्ही मरू त्या क्षणाला आम्ही जगाचे काय म्हणून उरू? फार प्रश्न महत्वाचा नाहीये पण गरजेचा सुद्धा आहे की ज्यावेळी हे जग सोडून जाताना आम्ही इतरांचे काय म्हणून उरू, हा माझा प्रश्न आहे. कारण कल्पना चावला यांचे चुलते एके दिवशी शिवम या ठिकाणी आले होते घरेवाडीला आणि सहज आम्ही बोलताना त्यांना विचारलं कशी होती हो तुमची कल्पना ताई, कशी होती तुमची कल्पना दिदी? त्यावेळी ते आम्हाला सांगतात की ज्यावेळी कल्पना दिदी गेली निघून त्यावेळी आम्ही अमेरिकेला जाऊन पोहोचलो निदान त्यांच्या मित्रांना भेटावं म्हणून. आणि भेटल्यानंतर आम्हाला असं तिथं जाणवलं की सगळी मित्रमंडळी रडत होती, तिथले अधिकारी रडत होते. मला वाटत होतं की सगळे मित्र आहेत, रडायला पाहिजेत, बाप म्हणून आम्हीही रडत होतो. पण तिथं काही 30-40 लहान लेकरं होती, जी 7-8 वर्षांची होती, ती मात्र रडायला लागली. मी विचार केला की हे मित्र आहेत, मी बाप आहे म्हणून आम्ही रडतोय. ही 30-40 मुलं जी 7-8 वर्षांची आहेत, ही का रडतायत? मी सहज त्यांना जाऊन विचारलो बाबा कल्पना दिदी यांची मित्र होती, यांची मैत्रीण होती म्हणून हे रडताय, मी बाप आहे म्हणून मी रडतोय, पण तुम्ही का रडताय? त्यावेळी ती कल्पना दिदीच्या संदर्भानं ती 7-8 वर्षाची पोरं जी 30-40 जमली होती ती असं म्हणाली की ती तुमची मैत्रीण, कदाचित ती त्यांची मैत्रीण असेल, ती तुमची मुलगी असेल म्हणून तुम्ही रडताय, परंतु कल्पना चावला ही आमची आई होती. असं म्हटल्यानंतर बापाच्या डोळ्यात टचकन पाणी आलं आणि ते म्हणतात कसं काय? त्यावेळी ती 30-40 पोरं म्हणतात ज्यावेळी कल्पना दिदी ह्या अंतराळात जाणार होत्या त्यावेळी स्वतःच्या आयुष्यातली सगळी संपत्ती त्या आमच्या 30-40 पोरांच्या नावावरती करून गेले आहेत. मला असं वाटतं की हे जग सोडून जाताना मी या जगासाठी काहीतरी उरावं, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे.
कारण मेल्यानंतर तुम्हाला आम्हाला जग काय म्हणणार आहे हा जगण्याचा खरा अर्थ निर्माण करून देणारं जगत आहे. म्हणून मला असं नेहमी वाटत राहतं की मृत्यूनंतरचं जगणं हे सगळ्यात महत्वाचं जगणं आहे. जे इतर इतक्या वर्ष आम्ही जे कमावलेलं आहे त्या इतक्या वर्ष कमावलेल्या आयुष्याची नेमकी पुष्टी किंवा नेमका विचार हा मृत्यूनंतर पहिल्या 10-15 दिवसातच पळून येतो. म्हणून ज्या क्षणाला आम्ही मृत्यूमुखी पडू ना त्या क्षणाला एखादा जरी माणूस असं म्हणाला ना की बाबा 4 दिवस जगला असता तर बरं झालं असतं, मला वाटतं तो मृत्यू हा सार्थकी मृत्यू आहे असं मला वाटतं. आणि म्हणून तुमचं माझं जगणं पवित्र व्हावं, तुमच्या माझ्या जगण्यानं इतरांच्या जगण्याला अर्थ यावा, तुम्ही आम्ही हे जग सोडून जाताना जगासाठी म्हणून काहीतरी उरावं आणि इतरांच्या डोळ्यातलं पाणी पुसत पुसत आमच्या आयुष्याला विराम मिळावा, या जगण्याचा हेतू माझा आहे, तोच हेतू कदाचित आपला असावा असं माझं अजिबात मत नाही. तुम्ही त्या पद्धतीनं जगावं असं माझंही मत नाही, परंतु जी माझी भूमिका आहे ती माझी भूमिका मी आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. कारण महात्मा गांधीज मला पुन्हा सांगतात की बाबांनो एखादा विचार हा पल्याडच्या लोकांनी स्वीकारावा आणि त्यावरती तुमचं माझं बंधन असावं असं अजिबात नाही. ज्याच्या त्याच्या विचाराला ज्यानं त्यानं कशा पद्धतीनं स्वीकारावं हा पुन्हा ज्याचा त्याचा विचार आहे. कारण गांधीजी असं म्हणाले होते की विचार हा पाण्यासारखा प्रवाही असला पाहिजे, तो थांबला की त्याचा संप्रदाय तयार होतो. आणि दुर्दैवानं काय होतं की वाहतं पाणी अंगावर फेकून मारल्यानं कधी इजा होत नाही, परंतु पाणी गोठलं आणि त्याचा बर्फ तयार झाला तर ते पाणी अंगावर फेकून मारल्यानंतर मात्र नक्की इजा होते. मला वाटतं त्या विचारांचा पाईक मी आहे, गांधींच्या विचारांचा पाईक मी आहे, आणि म्हणून मी जे बोललो ते आपण स्वीकारावंच असं अजिबात मत नाही. आणि याच मतावरती ठाम राहत मी आपल्या सर्वांची रजा घेतो. आपण मला या ठिकाणी बोलवलं, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल महाविद्यालयाचे सहसचिव, महाविद्यालयाचे प्राचार्य, आमचे परममित्र आणि माझे मार्गदर्शक गुरुवर्य अशी सगळी भूमिका जे सांभाळत आहेत ते आदरणीय डॉक्टर संतोषजी परचुरे सर, आदरणीय डॉक्टर प्रकाश शेवाळे सर, आपल्या महाविद्यालयाचा मानसशास्त्रीय विभाग आदरणीय देशमुख सर, या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद. धन्यवाद सर, अतिशय मार्मिक आणि परखड असं विवेचन आपण आजच्या या व्याख्यानामध्ये केलेलं आहे. खरोखर आपली भूमिका काय असावी आणि या भूमिकेचं विवेचन आपण केलं, पुनश्च एकदा धन्यवाद. यानंतर मी सन्माननीय डॉक्टर प्रवीण डोंगरे सरांना विनंती करतो की आपण कोरोना काळातील मानसिक आरोग्य या विषयावर आम्हाला मार्गदर्शन करावं. डॉक्टर प्रवीण डोंगरे सर. हॅलो, नमस्कार सर्वांना. बोला सर, येतोय आवाज. नमस्कार. लोकनेते व्यंकटराव हिरे यांच्या 92 जयंती निमित्त आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर एक मला सांगायचं असं वाटतं की व्यंकटराव हिरे यांचं जे महाविद्यालय आहे नाशिकला पंचवटी महाविद्यालय, तर त्या विद्यालयाचा मी एक पीजीचा विद्यार्थी आहे आणि त्यांच्या या जयंती निमित्त मला या व्याख्यानमालामध्ये व्याख्याता म्हणून बोलवल्याबद्दल मला एक अभिमान पण आहे आणि सर्वांना मी धन्यवाद पण देतो. आज या व्याख्यानमालेमध्ये मला जो विषय दिलेला आहे तो आहे की कोरोना काळातील मानसिक स्वास्थ्य किंवा मानसिक आरोग्य. आपण बघतोय की गेल्या काही दिवसापासून किंवा मागच्या एका वर्षापासून तर मानसिक आरोग्याच्या समस्या या कोरोना काळामध्ये अधिक प्रमाणामध्ये वाढलेल्या आहेत आणि ह्या समस्या फक्त वाढतच नाही तर त्याचं जाणीव प्रत्येकाला आता जास्त जास्त या कालावधीमध्ये होत आहे. तर मानसिक आरोग्य हे आपण बघण्यासाठी तुम्हाला काही स्लाइड दाखवतो, आपण त्याच्यावर स्लाइडद्वारे चर्चा करूया.
स्वामी सर काय अडचण येते का सरांना बघा बरं सर स्क्रीन शेअर करतायत पण एरो जो आहे सर तुम्ही मेंटल हेल्थ जे तुम्ही पीपीटी बनवली आहे त्याच्यावरती तुमचा एरो घेऊन जावा स्क्रीन शेअर करा स्क्रीनवरती एरो जातोय ना तिथे मी बघितलं आता स्क्रीन शेअर करा एरो मेंटल हेल्थ च्या इथं पीपीटी वर घेऊन जा वरती आहे इथे त्याच्या खाली ना एक दुसरी स्लाइड ओपन झाली आपलं वरती दिसतंय सर मेंटल हेल्थ मेंटल हेल्थ हा वरती दिसतंय आता मुद्दा काय सुरू झालंय आता दिसतंय सगळीकडे ओके ओके सॉरी थोडा वेळ गेल्याबद्दल सर्वांना माफी मागतो आपण आता सुरुवात करूया आपला जो आजचा विषय आहे तो कोरोना काळातील मानसिक आरोग्य तर मानसिक आरोग्याच्या सुरुवातीला आपण बघूया की आपलं सध्याचं जे विचारसरणी आहे ती कशी आहे कारण कोरोना काळामध्ये आपले सर्वसामान्य बरोबर तर सर्वांचेच विचार वेगळ्या पद्धतीने आता सध्याला वेगळ्या पद्धतीने आपले विचार चालू आहे विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांच्या परीक्षेबाबत विचार असतील प्राध्यापक लोक असतील तर त्यांच्या आता परीक्षा कशा घ्यायच्या किंवा कॉलेज बद्दल कशा असतील म्हणजे कामाच्या बद्दल विचार असतील हाऊसवाईफ असतील त्यांच्या घरगुती समस्या असतात म्हणजे प्रत्येकाला आपण ज्या ठिकाणी राहतो ज्या ठिकाणी काम करतो त्या बाबतीत ते विचार आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे तयार होत आहे आणि एक सरासरी सामाजिक दृष्टिकोनातून विचार जर बघितला तर या कोरोना काळामध्ये तर आपण जे काही मीडिया बघतो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे माध्यम वापरतो फेसबुक असेल व्हॉट्सअप असेल किंवा आपल्या वेगवेगळ्या प्रकारचे न्यूज चॅनल बघतो पेपर असेल तर सर्व मध्ये काय की सध्या वातावरण जे आहे ते कोरोनाचं आहे कोरोनाचे आज एवढे रुग्ण वाढले त्याच्यानंतर एवढे मृत्यूमुखी पडलेले या जिल्ह्यात एवढे वाढले नवीन लॉकडाऊनची नवीन घोषणा नवीन नियमावली या सगळ्या गोष्टी वारंवार आपल्याला एक अटॅक करण्यासारखं असं वारंवार आपल्याला लादल्या जात आहे तर या सगळ्या अशा वातावरणामध्ये आपले काय की विचार हे चेंज होत राहत आहेत की आपले विचार स्थिर होत नाही तर ह्या विचारामुळेच काय होतं की आपले ज्या पद्धतीने आपले विचार आहे त्या पद्धतीने आपलं मानसिक आणि शारीरिक आरोग्य राहण्यासाठी खूप महत्वाचं आहे जर आपल्याला विचार जर आपले विचार हे स्ट्रॉंग असतील पॉझिटिव्ह असतील तर आपलं मानसिक स्वास्थ्य हे चांगलं राहणार आहे पण ज्यावेळेस आपले विचार हे अशा वेगळ्या वातावरणामुळे वेगळ्या घटनेमुळे किंवा वेगळ्या माध्यमाचा वापर केल्यामुळे जर बदलत असतील आणि त्याच्यातून किंवा निगेटिव्ह थिंकिंग जर तयार झाली तर निश्चित निगेटिव्ह भावना तयार होतात आणि आपलं मानसिक स्वास्थ्य बिघडू शकतं तर आपण हे विचार कसे करायचे आणि विचार कसे आपले आता घडत आहेत ते आपण बघूया तर सगळ्यात महत्वाचं पॉझिटिव्ह थिंकिंग मध्ये काय की आता कोणाच्या घरामध्ये असतील कोणाच्या नात्यामध्ये किंवा आपण राहतो त्या भागामध्ये कॉलनीमध्ये जर कोणी कोरोनाचा पॉझिटिव्ह पेशंट निघाला किंवा वेगळ्या कारणामुळे कोणाचा मृत्यू पडला तर जेव्हा अशी गोष्ट आपल्याला समजते तर याच्यामध्ये आपले थॉट्स कसे असतात ते काही लोक म्हणतील बाबा खूप वाईट घडलं त्याच्यामधून भीती तयार होतील पण त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग करण्यासारखं काय की आताचं जे वातावरण आहे या वातावरणामध्ये आपण स्वतःची काळजी घेणं आपण आपल्या परिवाराची काळजी घेणं आणि त्याचबरोबर एक सामाजिक देणं लागतं किंवा सामाजिक कार्य म्हणून आपण काय करता येईल घरातल्या वस्तूंचा अगोदर दुसरी सरांनी सांगितलं त्या पद्धतीने आपण याच्यामध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग करू शकतो आणि एक शासनाला सहकार्य करून शासनाचे नियम पाळून एक आपण स्वतःची आपली काळजी आपल्या परिवारची काळजी घेणं
आणि याच्यामध्ये आपल्याला आपल्या पद्धतीने जे काही सामाजिक कार्य करतात हे कार्य करणं तर हे या भागातून आपल्या पद्धतीने पॉझिटिव्ह विचार करता येईल. घटना कितीही घडो आपल्या जवळचं जर पॉझिटिव्ह पेशंट असेल तर त्या पॉझिटिव्ह पेशंटला आपण भेटू जाऊ शकत नाही. पण जर आपण त्या पेशंटला फोनद्वारे जर चर्चा केली बाबा आपले सहकारी असतात किंवा आपला कदा मित्र असतो किंवा आपले शेजारी असतो तर त्या पेशंटला त्याच्या कोरोना पॉझिटिव्ह आलेल्या रुग्णांना जर आपण फोनद्वारे जर त्याला शुभेच्छा बोललो बाबा कशी तब्येत आहे काय आहे घाबरू नका आम्ही तुझ्यासोबत आहे तर या माध्यमातून काय होईल की त्या पेशंटला सुद्धा एक मानसिक आधार भावनिक आधार त्याला निर्माण होईल आणि त्याला असं वाटेल की आपण लवकर याच्यातून बरे होऊ आणि एक आपलं कर्तव्य म्हणून आपण एवढं करू शकतो आणि याच्यात आधार काय होईल की आपला सुद्धा काहीतरी एक वेगळं केल्याची भावना आपल्यामध्ये तयार होते. दुसऱ्या याच्यामध्ये काही लोकांमध्ये भावना तयार होते निगेटिव्ह थिंकिंग पद्धतीने असतात की निगेटिव्ह थिंकिंग कशी असते या कोरोनाच्या काळामध्ये निगेटिव्ह थिंकिंग कशी तयार होते. बरेच आता जेव्हा आमच्याकडं आता ओपीडीमध्ये पेशंट येतात किंवा वेगवेगळ्या प्रकारचे क्लायंट येतात तर सांगतात की आता कालचं बरं माझा कालचाच क्लायंट आहे की मोबाईल आणि टीव्हीच्या न्यूज बघितल्यामुळं जसे जसे कोरोनाचे पेशंट वाढत आहे किंवा मृत्यूमुखीच्या बातम्या येत आहे आज एवढे मृत्यू झाले या जिल्ह्यात एवढं झालं तर त्याच्यामुळं काय होतं की त्याच्या मनामध्ये धास्ती बसले आज एवढे झाले की उद्या परत काय होईल तर माझा नंबर लागतो की असं निगेटिव्ह विचार त्याच्या त्या माध्यमातून सोशल माध्यमाचा वापर करून मीडियाच्या माध्यमाचा वापर करून आणि एक सामाजिक या वातावरणामध्ये त्याच्या मनामध्ये तयार होते. ही निगेटिव्ह थिंकिंग मनामध्ये कशामुळे की सतत आपण त्या वातावरणात राहतो स्वतःबद्दल आपण कमी जगतो स्वतःचा कॉन्फिडन्स कमी होऊन जातोय असं वाटतं की आता सगळं संपलंय अनेकांचे व्यवसाय बंद झाले अनेकांचा रोजगार गेलेला आहे तर मग अशा सगळ्या गोष्टींमधून काय की ज्या ज्या काही स्ट्रेसफुल घटना घडलेल्या आहेत या स्ट्रेसफुल घटनेतून निगेटिव्ह विचार त्यांच्या मनामध्ये तयार होत आहे आणि ह्या तयार झालेल्या निगेटिव्ह विचारामुळेच आपलं मानसिक संतुलन किंवा मानसिक स्वास्थ्य बिघडू लागलं. म्हणून आपल्याला आपले निगेटिव्ह विचार कसे बदलायचे की जे काही झालंय आपल्या हातामध्ये कुठल्या प्रकारच्या परिस्थिती नसतात वातावरण आपल्या हातामध्ये नसतं आपल्या हातामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीवर आपण विचार करणं ठीक आहे पण ज्या गोष्टी आपल्या हातात नाही आता लॉकडाऊन आपल्या हातामध्ये नाही समोरच्या व्यक्तीने आपल्यासोबत कसं वागावं कसं बोलावं हे आपल्या हातामध्ये नाही तर आपल्या हातामध्ये काय आहे आपण काय करू शकतो तर ह्या गोष्टी जर आपण स्वतः त्याचा विचार केला तर निश्चित आपल्याला पॉझिटिव्ह थिंकिंग करतो. समजा आता दुकान किती दिवस बंद ठेवायचं किती दिवस लॉकडाऊन राहणार आहे किती दिवस काय मिळणार नाही तर हे आपल्या हातामध्ये नाही आता बंद आहे जे नियम आहे ते आपल्याला पाळावं लागणार आहे पण जरी बंद असलं तर आपल्याला त्याच्याबरोबर घरातल्या घरात काही व्यवसाय करता येईल ह्या पद्धतीने जर आपण पॉझिटिव्ह थिंकिंग निगेटिव्हची आयोजित केली तर निश्चित त्याच्यामध्ये आपल्याला निगेटिव्ह जे आहे ते पॉझिटिव्ह करता येते. त्याच्यानंतर बोला तरी माहित चालू आहे त्याच्यानंतर आहे रॅशनल थिंकिंग बोला तुमचा आवाज कट होतोय आवाज मोबाईल वगैरे चालू आहे का सर तिथं जवळपास नाही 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 ना ओके ओके सर बोला बोला आता येतो व्यवस्थित थोडं माईक व्यवस्थित लावतोय आता जेव्हा आपण रॅशनल थिंकिंगचा विचार करतो रॅशनल आर्बर्ट एलिस यांनी रॅशनल थिंकिंग सांगितलं ज्यावेळेस पॉझिटिव्ह निगेटिव्ह थिंकिंग काही वेळेस काय होतं की आपल्याला मनामध्ये सतत चांगल्या घटना घडल्या की आपण पॉझिटिव्ह विचार करतो पॉझिटिव्ह राहतो निगेटिव्ह वाईट घटना घडल्या की आपल्यामध्ये निगेटिव्हिटी तयार होते एक नैसर्गिक आहे पण तरी सुद्धा तर डॉक्टर आर्बर्ट एलिस यांनी काय सांगितलं की घटना किती आनंददायक असू द्या दुःखदायक असू द्या किंवा त्रासदायक असू द्या त्या कुठल्या घटनेबद्दल कुठल्या वातावरणाबद्दल किंवा कुठल्या व्यक्तीबद्दल आपण त्यांनी कसं वागावं किंवा त्या घटना आपल्या आयुष्यात कशा घडाव्या हे आपल्या हातात नाही. जवळच्या कदाचा व्यक्तीचा पॉझिटिव्ह रिपोर्ट आला किंवा कोरोनामुळे वाईट घटना घडली कदाचा मृत्यूमुखी पडलाय नात्यामध्ये किंवा घरामध्ये तर त्या गोष्टी आपल्या हातामध्ये नाही पण अशा वातावरणामध्ये सुद्धा अशा वातावरणात सुद्धा आपण एक रॅशनल थिंकिंग कशी केली पाहिजे वास्तविक विचार कसा केला पाहिजे तर या ठिकाणी ज्या वेळेस आपल्या मनामध्ये निगेटिव्ह विचार येतात किंवा जी काही घटना घडते कुठली घटना घडल्यानंतर आपल्या मनामध्ये लगेच विचार चालू होतात त्याला सेल्फ बिलीफ म्हणतो आपण किंवा मनातले विचार म्हणतो आपण ते मनातले विचार आपण एका कागदावरती जर लिहून काढले एखादी घटना घडल्यानंतर ते आपण विचार चार पाच एका घटनेवरती कमी कमी चार पाच विचार जर लिहून काढले तर त्या चार पाच विचारामध्ये आपले निगेटिव्ह विचार पॉझिटिव्ह विचार परत इतर जे विचार येतात ते त्रासदायक विचार ते आपल्याला लक्षात येतात आणि प्रत्येक विचारावरती नंतर आपण क्रिएटिव्ह विचार करायचे की याच्या विचारावरती अजून माझ्या जागा दुसरा व्यक्ती असतो तर त्यांनी कसं केलं असतं
चौथा व्यक्ती असता त्यांनी कसं वागला असता, अजून पाचवा असता त्याच्या मनामध्ये कसे विचार असते, त्यांनी या व्यक्तीपर्यंत या परिस्थितीमध्ये कसा वागला असता, त्यांनी काय केलं असतं, अशा चार पाच पद्धतीने आपण प्रत्येक विचारांचा जर क्रिएटिव्ह विचार केला तर निश्चित आपल्याला एक रॅशनल थिंकिंग आणि एक वास्तविक विचार आपल्याला आपल्या मनामध्ये तयार होतात. वास्तविक विचार म्हणजे निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह पेक्षाही वास्तविक विचार की आपल्या फायद्याचे विचार काय, आपलं कर्तव्य काय, आपली जाणीव काय, आपण या ठिकाणी किंवा या काळामध्ये आपण काय वागायला पाहिजे, आपण काय करायला पाहिजे, पालक म्हणून आपली भूमिका कशी असायला पाहिजे, मुलगा म्हणून आपण कसं वागायला पाहिजे, एखादा वैद्यकीय अधिकारी किंवा वैद्यकीय कर्मचारी त्यांनी कसं वागायला पाहिजे, त्यांनी स्वतःची त्यांची थिंकिंग कशी असायला पाहिजे, तर या सगळ्या गोष्टीमध्ये ही रॅशनल थिंकिंग आपल्याला उपयोगी पडते. आपण जर रॅशनल थिंकिंगला विचार केला तर निश्चित आपल्याला याचा फायदा होतो. आणि क्रिएटिव्ह थिंकिंग म्हणजे काय की विचारांच्या पलीकडे विचार, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे विचार. तर जे आता भिसे सरांनी जे काही वेगवेगळ्या प्रकारचे संतांचे नावं सांगितली, त्यांचं कार्य सांगितलं, किंवा आपण जे महान लोक असतात सदैव स्वामी विवेकानंद, छत्रपती महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ह्या जे लोकांना किंवा जे नेते आहेत की जे सामाजिक नेते आहे, राजकीय नेते आहे, किंवा आपले आपण धर्म म्हणतो त्या संत महात्मे, त्या सर्वांना आपण कशामुळे ओळखतो, बरोबर, आपण महात्मा गांधींना कशामुळे ओळखतो, त्यांचे जे विचार आहे त्यांच्या विचारामुळे आपण त्यांना ओळखतो. माणसाच्या हिशोबाने जर बघितलं सर्व माणसांना हात पाय डोळे आवळे सगळ्यांना सारखा आहे, कोणी लहान आहे कोणी मोठा असं नाही, कोणाला जादू होती तर तसं नाही, पण आपण त्यांना का ओळखतो, त्यांना महान का म्हणतो, त्यांना मोठं का म्हणतो, तर त्यांची त्या क्रिएटिव्ह थिंकिंग नाही. जर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी मोठं व्हायचं असेल, काहीतरी इतरांपेक्षा वेगळं करून दाखवायचं असेल, तर हे कोरोना काळामध्ये उत्तम संधी आपल्याला लाभलेली आहे किंवा मिळालेली आहे. तर अशा वेळेस आपण इतरांपेक्षा थोडं काहीतरी वेगळं करून, वेगळं काहीतरी करून एक कुटुंबासाठी, आपल्या समाजासाठी आणि एक आपल्या आरोग्यासाठी जर आपण काही करता आलं तर इतरांपेक्षा वेगळं काय करते ना, आपल्याला आपलं स्वतःचे काय करता येईल, आणि आपलं जे काही व्यवसाय आहे, विद्यार्थी असेल तर अभ्यासाबाबत असतील, शिक्षक असेल तर आपल्याला आता सध्या तर ऑफलाईन ऑनलाईन शिक्षण चालू आहे, मग आपल्याला अजून चांगलं शिक्षण कसं देता येईल, अजून त्याच्यामध्ये वेगळं काय करता येईल, सगळ्या क्रिएटिव्ह ऍक्टिव्हिटीज आणि क्रिएटिव्ह थिंकिंगद्वारे आपल्याला अनेक वेगळ्या उपक्रम किंवा आपलं मानसिक स्वास्थ्य चांगलं ठेवण्यासाठी याचा आपल्याला निश्चित फायदा होतो. ते झालं थॉट प्रोसेस. त्याच्यामध्ये एक ट्रायंगल दाखवतो, चक्र आहे. तर आपलं काय की विचार, भावना आणि आपलं वर्तन, विचार, भावना आणि वर्तन हे काय की सर्कल आहे. विचारावरती भावना तयार होतात, भावनावरती परत आपले विचार तयार होतात, त्याच्यावरती परत आपलं वर्तन असतं, वागणूक असतं. हे सर्कल हे असतं आणि एकमेकावरती डिपेंड आहे पूर्ण. आपण याच्यातला वेगळा भाग कोणता काढू शकत नाही. आपण जर पॉझिटिव्ह विचार आपल्या मनात असेल तर निश्चित आपले भावना आणि आपलं वर्तन हे चांगलंच राहणार आहे. जर आपण निगेटिव्ह विचार करणार असेल, आपल्या मनात जर निगेटिव्ह विचार असेल तर निश्चितच आपल्या मना आपलं जे वर्तन असेल ते निगेटिव्ह असेल आणि आपल्या भावना ह्या पूर्ण निगेटिव्ह असेल. त्याच्यामध्ये मग भीती, राग, नैराश्य ह्या निगेटिव्ह इमोशन आपल्यामध्ये दिसून येतात. म्हणून आपण हे या वातावरणामध्ये पॉझिटिव्ह आणि रॅशनल कसं थिंकिंग करता येईल, कसं राहता येईल, याचा फायदा आपल्याला आपल्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीजमध्ये, आपल्या दैनंदिन कार्यामध्ये कसा राग लावता येईल, परत आपल्याला आपलं म्हणजे दैनंदिन काम आहे ते काम अधिक चांगल्या पद्धतीने कसं करता येईल, आणि याच्यामुळे काय होईल की आपलं मानसिक स्वास्थ्य हे अधिक चांगलं राहण्यास मदत होईल. पुढचा जो भाग आहे इमोशन. जसं आपण अगोदर थॉट्स बघितले तर थॉट्स मध्ये काय की जसे आपल्या वेगळ्या प्रकारचे थॉट्स असतात तर त्याचनुसार आपल्या इमोशन तयार होतात. पॉझिटिव्ह इमोशन आणि निगेटिव्ह इमोशन म्हणजे सकारात्मक भावना आणि नकारात्मक भावना. मानसिक आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी किंवा उत्तम ठेवण्यासाठी आपल्याला भावना आपल्या खूप महत्वाच्या आहेत. आता कोरोनाच्या काळामध्ये काय झालंय, आपण सर्व घरामध्ये बसतोय ना, मित्रांमध्ये जातोय, बऱ्याच जणांचं ऑफिस बंद झालंय, शाळा महाविद्यालय बंद झालंय, मुलांचं फ्रेंड सर्कल त्यांच्यासोबत त्यांना खेळता येत नाही, बोलता येत नाही, म्हणजे आपल्या भावना हे कोंडल्यासारख्या झालेल्या आहेत. कारण आपण आपल्या भावना व्यक्त केल्या नाही, आपल्या भावना आपण रोखून धरल्या किंवा दाबून ठेवल्या, आणि याच्यामधून काय होतं की आपलं मानसिक आरोग्य हे खराब होऊ शकतं, आपलं मानसिक आरोग्य समस्या जाणवू शकतं. म्हणून आपल्याला आपलं मानसिक संतुलन त्याचबरोबर आपलं भावनिक संतुलन आणि भावनिक आपलं जे इमोशन असतात त्या पॉझिटिव्ह निगेटिव्ह इमोशनच्या काळामध्ये सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. तर पॉझिटिव्ह इमोशन कोणकोणते असतात ते महत्वाचे इमोशन सांगतो की जसं आनंद, उत्साह, प्रेम,
आपुलकी सहकार्य या ज्या भावना आहेत ह्या सकारात्मक भावना आहे, ऊर्जा देणाऱ्या भावना आहेत. तर या भावना जर आपण या कोरोनाच्या काळामध्ये जर आपल्या सतत आपल्यामध्ये निर्माण केल्या, आपल्या बरोबर आपण कुटुंबामध्ये या भावना निर्माण करण्याचा प्रयत्न केला, तर निश्चित आपलं मानसिक आरोग्य आनंद आणि सकारात्मक राहील, चांगलं राहील. पण ज्या वेळेस काही घटना घडली किंवा काही बातम्या आल्या किंवा शेजारी पाजारी कोणाचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला किंवा आपल्याला समजलं किंवा आपलं काही थोडंफार नुकसान झालं, तर याच्यामुळे जर आपल्या निगेटिव्ह भावना होत आहेत आणि या निगेटिव्ह भावना आपल्याला व्यक्त करता येत नाही, ओळखता येत नाही, तर त्याचा परिणाम आपल्याला हा मानसिक स्वास्थ्याकडे निगेटिव्ह दृष्टिकोनाने त्याच्या निश्चित होणार आहे. म्हणून आपण आपल्या भावना व्यक्त केल्या पाहिजे, त्या सांगितल्या पाहिजे आणि त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी आपण त्या एकमेकांसोबत शेअर केल्या पाहिजे. त्याच्यानंतरचा महत्वाचा पुढचा भाव आहे की आपलं वर्तन बिहेवियर. आता एकदा आपण थोडस एक वेगळं उदाहरण घेऊया. कोरोना काळामध्ये आपलं आपण गुड बिहेवियर आणि बॅड बिहेवियर असं आपण म्हणू, आपलं जसं थॉट्स असतात पॉझिटिव्ह निगेटिव्ह, तसं आपलं इमोशन असतात पॉझिटिव्ह होतं, तसंच आपलं वर्तन सुद्धा आपण पॉझिटिव्ह निगेटिव्ह म्हणूयात किंवा गुड किंवा बॅड म्हणूया. आपल्या भावना आणि विचारावर आपलं वर्तन आहे आपण सुरुवातीलाच बघितलं. पण आता या कोरोना काळामध्ये आपलं वर्तन कसं आहे आपण स्वतःला एकदा जाणून विचारू. आपण घराच्या बाहेर निघताना काय करतो, अत्यावश्यक सेवा म्हणून आपण किंवा किराणा घ्यायचा आहे, भाजीपाला घ्यायचा आहे, दूध आणायचं आहे, बरोबर, अशा छोट्या छोट्या गोष्टीसाठी किंवा मित्राला भेटायचं, मित्राचा फोन आलाय किंवा अजून घरात दिवसभर कंटाळा आलेला आहे म्हणून आपण थोडस फिरून येऊ, चक्कर मारून येऊ, किंवा लॉकडाऊन किती स्ट्रिक्ट येते बघून येऊ, म्हणजे सगळ्यांचं सारखं असतं, प्रत्येक जण वेगळ्या कारणासाठी. कोणाला घरात करमत नाही म्हणून फिरणारे लोक आहेत, कोणाला घरात कोणाला थोडंफार काही आणायचं भाजीपाला किंवा सामान त्याच्यासाठी बाहेर फिरणार आहे, तर काही व्यक्ती घरातल्या घरात सुद्धा राहतात, व्यवस्थित नियम पाळतात, म्हणजे दोन्ही याच्यामध्ये गोष्ट आहे. आता बॅड आणि गुड बिहेवियर फक्त हे एक उदाहरण सांगितलं की बाहेर विनाकारण फिरणं, हे झालं बॅड बिहेवियर मध्ये. गुड बिहेवियर समजा आपण जे शासनाचे नियम आहेत ते पाळणं हे त्याचं एक उदाहरण. पण अजून महत्वाचं म्हणजे काय की आपण स्वतः जर आपण काय करतो या लॉकडाऊनच्या काळामध्ये किंवा या कोरोनाच्या काळामध्ये आपण आपलं वर्तन कसं आहे. आपण घरात राहतोय तर आपण घरामध्ये फक्त झोपून राहतोय का, घरातल्या लोकांसोबत वादविवाद करतोय का, भांडण करतोय का, मुलांसोबत वेळ कसा घालतोय, त्यातल्या ज्येष्ठ लोकांसोबत कसा वेळ घालतोय, समाजामध्ये कुटुंबामध्ये आपण वेळ कसा घालतोय आणि आपण काय करतोय त्यांच्यासोबत राहू, तर ते सुद्धा महत्वाचं आहे. आपण जर मुलांसाठी चांगला वेळ घालतोय, त्यांच्यामध्ये नवीन नवीन गोष्टी आपण शिकण्याचा प्रयत्न करतोय, त्यांच्यामुळे आपल्यामध्ये काही विकास होतोय, ज्या काही गोष्टी आपल्याला सांगायच्या असतात बोलायच्या असतात वर्षानुवर्ष आपल्याला राहून गेलेल्या, आपण करायच्या राहून गेलेल्या, तर आपण काही नवीन एखादी कृती करून बघतोय. आपण याच्यामध्ये बघितलं अनेक मागच्या याच्यामध्ये व्हॉट्सअपवर स्टेटस बघत होतो की लोकांनी वेगळ्या केक बनवले, वेगळ्या भाज्या स्वयंपाक बनवला, वेगळ्या क्रिएटिव्ह वस्तू बनवल्या, हे आपलं एक गुड बिहेवियरच आहे. म्हणजे या कोरोनाच्या काळामध्ये आपलं जे काही गुण आहे जे आपण कधी वापरलेलं नाही, आपण ते गुण आपल्याला आपल्या घरामध्ये सुद्धा वापरता येतात आणि ते गुण व्यक्त होण्यासाठी ह्या कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला त्याच्यामधून एक चालना मिळाली, म्हणून याला आपण गुड बिहेवियर म्हणू शकतो. पण दुसरं सुद्धा एका बाजून जर विचार केला तर बॅड बिहेवियर सुद्धा आपल्या याच्यामध्ये दिसून आलेला आहे या कालावधीमध्ये. तर बॅड बिहेवियर मध्ये काय, कौटुंबिक वाद, व्यसन भिंता, याचं व्यसनाचं प्रमाण सुद्धा वाढलंय. लॉकडाऊन आहे, व्यसन संबंधी सगळी आहे, पण पिणाऱ्यांसाठी त्यांना त्यांच्या ठिकाणी त्यांना ते मिळतंय, त्याच्यामुळे काय की पिण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, वेगळ्या प्रकारचं व्यसनाचं प्रमाण वाढलेलं आहे, इंटरनेट मोबाईलचं प्रमाण वाढलेलं आहे, इंटरनेट ऍडिक्शनचं प्रमाण, म्हणजे ह्या ज्या सवयी वाढलेल्या त्याच्यामध्ये याला बॅड बिहेवियर आपण म्हणूयात. याच्यामुळे काय की नवरा बायकोचे भांडणं, मुलांचे वडिलांचे भांडणं किंवा मुलांचे पालकांचे भांडणं, मुलामुलामध्ये भांडणं, किंवा हे बिहेवियरल प्रॉब्लेम याच्यामध्ये तयार झालेला आहे. म्हणून आपण आपलं बिहेवियर, आपलं वर्तन, आपण हे चांगलं कसं ठेवता येईल, पॉझिटिव्ह वर्तन कसं करता येईल, याच्यासाठी आपण काय करता येईल, अजून नवीन गोष्टी आपल्याला शिकायच्या होत्या, राहून गेल्या होत्या, तर त्या गोष्टी आपण वेगवेगळ्या पद्धतीने आपण करून बघण्यासाठी हा कोरोनाचा कालावधी आणि हा जो पिरियड आहे सध्याचा लॉकडाऊनचा, त्याच्यामध्ये आपल्याला एक चांगली संधी आहे आणि याचा फायदा आपण आपलं वर्तन सुधारण्यासाठी, आपल्या मानसिक आणि व्यक्तिमत्व गुण विकसित करण्यासाठी याचा सुद्धा आपल्याला एक चांगली संधी आलेली आहे. आता आपण बघूयात व्यक्तिमत्व आणि आपण हा लॉकडाऊनचा कालावधी का कोरोनाचा पिरियड. आता आपलं जे व्यक्तिमत्व असतं तर प्रत्येकाचं व्यक्तिमत्व हे वेगळ्या प्रकारचं असतं. आपल्या सायकोलॉजीमध्ये पर्सनॅलिटी क्लस्टरमध्ये एबीसी नावाचं असं तीन क्लस्टर सांगितलं किंवा तीन प्रकारचं व्यक्तिमत्व सांगितलं, त्याच्यामध्ये काही महत्वाचे व्यक्तिमत्व मी जे टाकलेले आहे. तर हे व्यक्तिमत्व या कोरोनाच्या काळावधीमध्ये त्यांचं मानसिक संतुलन राखण्यासाठी किंवा समाजासाठी किंवा स्वतःसाठी त्याचा काय फायदा होतो, त्यांच्यावरती कसा परिणाम होतो हे आपण बघूया.
सगळ्यात महत्त्वाचं पहिलं व्यक्तिमत्व आहे अँटी सोशल पर्सनॅलिटी. अँटी सोशल पर्सनॅलिटी म्हणजे काय? समाजविघातक व्यक्तिमत्व. आता आपण बघतोय की जे लोक विनाकारण रस्त्यावर फिरताय बरोबर, ते व्यक्ती ते फिरताय बरोबर, आपल्याला वाटतं की विनाकारण फिरताय, सतत इकडे तिकडे फिरताय, लोक त्रास देत आहे, तर त्याचं कारण काय की त्यांचं व्यक्तिमत्व अँटी सोशल आहे, अँटी सोशल पर्सनॅलिटीचं प्रकारचं व्यक्तिमत्व आहे. जे विनाकारण रस्त्यावर फिरताय, शासनाचे नियम पाळत नाही, मास्क लावत नाही किंवा कुठल्या सामाजिक भान त्यांना राहत नाही, तर अशा लोकांना आपण अँटी सोशल पर्सनॅलिटीचे व्यक्तिमत्व म्हणू शकतो. दुसरा प्रकार आहे ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह पर्सनॅलिटी. कोरोनाच्या काळावधीमध्ये ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह पर्सनॅलिटीचे जे व्यक्तिमत्व आहे, तर यांच्यामध्ये ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह सिम्पटम्स आणि त्यांच्या या व्यक्तिमत्वावरती खूप मोठा प्रभाव पडलेला आहे. आणि या जे आपण नंतर आपण जे बघणार ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह एन्झायटी डिसऑर्डर, तर या आजारामध्ये सुद्धा या कालावधीमध्ये प्रमाण याच्यामध्ये खूप वाढलेलं आहे. ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह व्यक्तिमत्वामध्ये सतत विचार काय असतात या व्यक्तिमत्वामध्ये, आता या कालावधीमध्ये, तर हा आजार मला होणार नाही ना, तो होण्यासाठी मी सतत काय केलं पाहिजे, होऊने म्हणून मी काय केलं पाहिजे, मग ते सतत वारंवार हात धुणार, घर स्वच्छता करत राहणार, सारखं सारखं सॅनिटायझर हातावर मारत राहणार, घर स्वच्छ करत राहणार, हात वारंवार धुत राहणार, म्हणजे आवश्यकतेपेक्षा सुद्धा जास्त काळजी घेणार, सतत मनामध्ये विचार राहणार की आता मला काय होणार ते. एवढंच नाही तर बरेच लोक जे आहेत ते आमच्याकडे जेव्हा उपडीमध्ये येतात, तर त्याच्यामध्ये की सिम्पटम्स नसताना सुद्धा ते काय करतात की दवाखान्यामध्ये येऊन असं म्हणतात की बाबा आम्ही आता कोरोनाची टेस्ट करून घेऊ का, किंवा मला तर होणारच नाही ना आजार, की माझा कुठेतरी हात लागला होता मी इकडे बाहेर गेलो. तर अशा या वातावरणामध्ये कुठं समजा एखाद्या मित्रामध्ये मीच झाला, मित्राला बोललोय त्याच्यामध्ये जर एखाद्याची ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह पर्सनॅलिटी असेल, तर मी त्या मित्राला भेटलो म्हणून त्या व्यक्तीचे विचार हे वारंवार कितीतरी महिने कितीतरी दिवस त्याच्या विचारामध्ये राहणार की त्या व्यक्तीला मी भेटलो मला कोरोना झाला नसेल का, मग किंवा त्याच्यामध्ये मला हे झालं नसेल का, मला असं झालं नसेल का, हे सतत ऑब्सेसिव्ह त्याच्यामध्ये म्हणजे ऑब्सेसिव्ह म्हणजे वारंवार वेगवेगळ्या प्रकारचे विचार, अनिवार्य विचार त्याच्या मनामध्ये येत राहतो. आणि हे विचार कमी करण्यासाठी मी ती व्यक्तीला काय होतं की काहीतरी कृती करावी लागते. मग ते कृती काय करतं की वारंवार हात धुणं किंवा सॅनिटायझरचा वापर करणं, अतिस्वच्छता करणं, तर हे त्या व्यक्तिमत्वात जे यांचं व्यक्तिमत्व ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह पर्सनॅलिटीमध्ये आहे, तर त्या व्यक्तीमध्ये आपल्याला या लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये तर त्यांच्या या बिहेव्हिअरल प्रॉब्लेममध्ये ह्या समस्या आपल्याला जास्त प्रमाणात जाणवत आहेत. नंतर आहे अवॉर्ड अँड पर्सनॅलिटी. काही व्यक्तिमत्व काय असतं की सगळ्या गोष्टीला घटनेला आवड करून टाकतो, बाबा जाऊ द्या मला त्याच्या घटनेशी त्या गोष्टीशी काही घेणं देणं नाही, मी माझं वेगळं आणि माझं वेगळं. त्याच्यानंतरचा पुढची व्यक्तिमत्व आहे ते आहे बॉर्डर लाईन पर्सनॅलिटी. बॉर्डर लाईन पर्सनॅलिटी म्हणजे काय, किंवा या व्यक्तिमत्वाचा कोरोना काळाशी किंवा मानसिक स्वास्थ्याशी कसा संबंध आहे, तर हे व्यक्तिमत्व मिक्स असतं किंवा बॉर्डर लाईन वरती असतं. या बॉर्डर लाईनच्या व्यक्तिमत्वाचं काय होतं की ते स्थिर व्यक्तिमत्व नसतं, कधी ह्या प्रकारामध्ये येतं तर कधी त्या प्रकारामध्ये येतं, आणि याच्यामुळे काय होतं की या व्यक्तीमध्ये एक कन्फ्युजन जास्त राहतं आणि एक मानसिक संतुलन कधी एक काही दिवसात चांगलं वाटतं की परत कधीतरी एकदमच उदास वाटणार, परत निगेटिव्ह वाटत राहणार, इमोशनल चेंजेस होत राहणार, म्हणजे एक स्थिरता या व्यक्तिमत्वामध्ये येत नाही. आणि शेवट जे आहे डिपेंडेंट पर्सनॅलिटी. डिपेंडेंट म्हणजे काय की दुसऱ्यावरती अवलंबून. या व्यक्तिमत्वामध्ये काय असतं, आता लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये किंवा कोरोनाच्या पिरियड मध्ये काय होतं की आपण छोट्या मोठ्या गोष्टीसाठी दुसऱ्यावर अवलंबून, मी आता बाहेर जाणार नाही, मला भीती वाटते, तू जर जात असेल तर मला काहीतरी घेऊन ये किंवा मला आणून द्या, किंवा माझं हे जे काम आहे आता ऑनलाईन क्लासेस आहे किंवा ऑनलाईन बऱ्याच जणांचे काम आहे का वर्क फ्रॉम होम आहे, तर याच्यामध्ये काय की आता हे मला जमणार नाही, तर माझ्या बाजूला बसून मला हे सांगून द्या किंवा मला हे करू लागा, माझं हे काम मला करू द्या, म्हणजे सतत स्वतःबद्दल याच्या या व्यक्तीमध्ये काय होतं की कॉन्फिडन्स लेवल कमी राहते, स्वतः विश्वास राहत नाही, निर्णय क्षमता त्यांची कमी राहते, व्यवस्थित निर्णय घेऊ शकत नाही, आणि स्थिरता कमी राहते, व्यवस्थित स्थिर राहत नाही, आणि चल विचार राहतात, त्यांच्यामध्ये भीती राहते. तर या व्यक्तिमत्वामध्ये एक कॉन्फिडन्स कमी असल्यामुळे, निर्णय क्षमता नसल्यामुळे त्यांना या वातावरणाचा या कोरोनाच्या काळामध्ये एक मानसिक स्वास्थ्य त्यांचं हे थोडस अस्थिर आपल्याला दिसून येतं.
नंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे की लर्निंग पर्स्पेक्टिव्ह. आपल्या सायकोलॉजीमध्ये लर्निंग या शब्दाला खूप महत्व आहे, बरोबर. लर्निंगला आपण मराठीमध्ये अध्ययन असं म्हणतो आपल्या भाषेमध्ये. तर लर्निंग मध्ये वेगळे जे शास्त्रज्ञ आहेत त्यांनी वेगळ्या प्रकारचा अभ्यास केला. आपण तिथं आपण इथं बघायचं नाही, फक्त आपल्याला बघायचं की हा जो कोरोनाचा कालावधी आहे आणि आपलं जे मानसिक स्वास्थ्य आहे त्याच्यामध्ये लर्निंग पर्स्पेक्टिव्ह आपला कसा असायला पाहिजे आणि तो कसा आहे. आता या सामाजिक वातावरणामध्ये सध्या आपण कशातून शिकतो, सध्याचं लर्निंग जे आहे कोरोना काळामध्ये विद्यार्थी असेल पालक असेल किंवा सर्व जे समाज आहे त्याच्यामध्ये सध्या लर्निंगचं माध्यम काय आहे की एक इंटरनेट, मोबाईलचे वेगळ्या प्रकारचे ऍप्सद्वारे, न्यूज पेपर म्हणजे सोशल मीडिया या माध्यमातून आपलं सध्या लर्निंग जास्त प्रमाणात होत आहे, बरोबर. या लर्निंग हे सोशल लर्निंग आपण याला म्हणूया. अनेक सोशल लर्निंग मध्ये आपण जर सतत न्यूज बघत असेल, मोबाईल इंटरनेटचा वापर करत असेल तर याच्यामध्ये काय होतं की आपल्या एक या समाजाबद्दल, कोरोनाच्या बद्दल, या लॉकडाऊन बद्दल किंवा या ज्या कालावधी आहे सध्याच्या या कालावधीबद्दल वेगळ्या प्रकारचं सगळ्यांचं व्यक्तिमत्वानुसार, जे सुरुवातील व्यक्तिमत्व त्या व्यक्तिमत्वानुसार प्रत्येक जण तसं विचार करायला लागतात. म्हणून जसं व्यक्तिमत्व असतात त्या पद्धतीचे विचार होतात, पण ते कोणाचे पॉझिटिव्ह असतात, कोणाचे निगेटिव्ह असतात, कोणाचे रॅशनल असतात आणि कोणाचे वेगळ्या प्रकारचे विचार याच्यामध्ये आपल्याला दिसून येतात, बरोबर. तर लर्निंग मध्ये आपण एक उदाहरण आपण सुरुवातीला बघतो की पाण्याचा जो ग्लास असतो तो ग्लास आपण अर्धा भरून ठेवतो, ग्लास पाणी अर्धा पाणी टाकतो तर आपण सरळ प्रश्न विचारतो किंवा हा ग्लास भरलेला आहे की रिकामा आहे. तर जसं त्याचं थिंकिंग असेल, जसं त्याचं दृष्टिकोन असेल तर तसं ते उत्तर प्रत्येक जण देतो. कोणी भरलेला सांगतो, कोणी रिकामा सांगतोय. तर त्याच पद्धतीनं या कालावधीमध्ये, लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये आपल्याला कोणाला हे कालावधी जो आहे सध्याचा तो कोणाला पॉझिटिव्ह दिसतोय, त्याच्यामुळे अनेक गोष्टी आपल्याला शिकायला मिळाल्या आहे, अनेक गोष्टीचा फायदा झालेला आहे. जीवन कसं जगायचं, आपल्याला आपण आपल्या अपेक्षा, आपले स्वप्न, त्या मर्यादा कशा घालायच्या, एक नात्यांची जाणीव, कुटुंबाची जाणीव, सामाजिक देणं, अशा अनेक गोष्टी आपल्याला या लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये शिकायला भेटल्या. म्हणजे एक नवीन पद्धती सुद्धा आपल्याला स्वतःकडे आणि समाजाकडे बघण्याचा एक नवीन दृष्टिकोन आपल्याला या लर्निंग म्हणजे सामाजिक लर्निंग या कोरोनाच्या कालावधी झालेली आहे. तर दुसरे एक निगेटिव्ह असं झाले की आता हे कधी सुधारेल, अनेकांचे व्यवसाय गेले, त्यांना व्यवसाय मिळेल का, नोकरी मिळेल का, अनेकांचे रोजगार गेले, तर त्यांचं कसं होईल, म्हणजे काही निगेटिव्ह गोष्टी पण याच्यामध्ये झाल्या, काही पॉझिटिव्ह पण आलेले. म्हणून लर्निंग याच्यामध्ये जशी लर्निंग प्रत्येकांना झाली त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वानुसार, त्याच्या स्वभावानुसार व्यक्तिमत्व म्हणजे लर्निंग होत राहते. लर्निंग कशी होते, प्रत्येकाच्या स्वभावानुसार आपण कोणत्या वातावरणात राहतो, आपण आपला कोणत्या ठिकाणी राहतो, आपण काय काम करतो, आपले सहकारी कसे, आपलं कुटुंब कसं आहे, तर त्या सगळ्यांच्या गोष्टी आपल्या अध्ययनावरती, आपल्या लर्निंगवरती पडत असतो. आपल्या आपण ज्याच्या घटकामध्ये राहतो, ज्या कुटुंबात राहतो, त्याचा मोठा फायदा आपल्याला या लर्निंग मध्ये होतो. आणि लहान मुलं जे असतात ते शक्यतो आपल्या अनुकरणातून जास्त शिकत राहतात. तसंच आता सध्याचं जे वातावरण आहे ते अनुकरण करायचं आहे की सध्याचं जे अनुकरण होत आहे ते सामाजिक माध्यम आणि वेगळ्या प्रकारचं जे न्यूज आहे किंवा इंटरनेट आहे त्याचं याच्या माध्यमातून सध्या लर्निंग जास्त होते. म्हणून याच्यामध्ये निगेटिव्हिटी जास्त प्रमाणात दिसायला मिळते आणि या निगेटिव्हिटी असल्यामुळे मानसिक आरोग्याच्या समस्या या आपल्या वाढत चाललेल्या आहेत. आता पुढची साईड जी आहे किंवा महत्वाचा आपला जो मुद्दा आहे मोटिवेशन. आता लॉकडाऊनच्या कालावधीत मागच्या एका वर्षापासून, आता दोन वर्ष होत आहे, तर या लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये आपल्या ज्या काही गरजा आहेत या गरजावरती एक नैसर्गिक, आपण म्हणूयात एक नैसर्गिक नियंत्रण आपल्यावरती मिळालं आलेलं आहे, बरोबर. आपल्या ज्या अवास्तविक गरजा होत्या आपण त्या गरजा पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस धावत होतो, पळत होतो, त्या कुठेतरी या लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये त्या गरजावरती, त्या स्वप्नावरती आपल्याला मर्यादा येऊन पडलेल्या आहेत. आणि खरंच आपल्या महत्वाच्या गरजा कोणत्या आहे, किती गरजा आपण वास्तवात ठेवायला पाहिजे, त्या गरजा आपल्या कशा असायला पाहिजे, तर या लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये आपल्याला हे शिकायला मिळालं आहे. असं नाही की आपण आपल्या अपेक्षा किंवा आपलं स्वप्न किंवा आपल्या जे गरजा असतात त्या आपण एका मर्यादित ठेवा किंवा खूप कमी ठेवा, तर आपल्या आपल्या पद्धतीने आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने आपण गरजा ठेवू शकतो. पण एक कमीत कमी गरजा आपण जरी आपल्या असल्या तरी पण आपण आनंदी जीवन जगू शकतोया हे आपण या लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये शिकलेलो आहोत. तर मॅस्लो यांनी आपल्या सायकोलॉजीमध्ये मॅस्लो यांनी गरजाचा सिद्धांत सांगितला, त्यांनी वेगळ्या गरजा सांगितलेल्या आहेत, बरोबर. यातल्या ज्या काही गरजा आहेत त्या
लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये किंवा कोरोनाच्या कालावधीमध्ये आपल्याला पूर्ण आपल्याला एक अभ्यास करता येतो की बायोलॉजिकल ज्या नीड आहेत त्या बायोलॉजिकल नीड आपल्याला सध्या महत्वाच्या असतात. बायोलॉजिकल नीड मध्ये कोणत्या येतात की समजा आपल्याला अन्न वस्त्र निवारा सुरक्षा हवा प्रेम सहानुभूती या गरजा आपल्याला सध्याच्या कालावधीमध्ये आपल्याला महत्वाच्या वाटतात. आणि ज्या सोशल नीड असतात आत्मसन्मान प्रतिष्ठा किंवा खूप मोठे वास्तववादी आपल्या गरजा असतात आपल्याला एका रात्रात घर बांधायचं गाड्या घ्यायच्या हे करायचं ते करायचं असं करायचं तर ह्या ज्या गरजा आहे वास्तववादी गरजा किंवा आपण त्याला सेकंडरी नीड म्हणू आपण त्याला प्रायमरी नीड न म्हणतो सेकंडरी नीड असं म्हणत सेकंडरी नीड जरी आपल्याकडे नसल्या तरी सुद्धा आपण आनंदी जीवन जगू शकतो तर आपल्याला प्रायमरी नीड म्हणजे आपला अन्न वस्त्र निवारा आणि प्रेम भावना सहवास या सुरक्षितता या गरजा आपल्याला प्रायमरी गरजा आपण म्हणतो या गरजा प्रायमरी गरजा जर आपल्या पूर्ण झोप असेल तर आपल्याला आपलं मानसिक आरोग्य आपल्याला चांगलं ठेवता येतं. तर सेकंडरी नीड्स किंवा सोशल नीड्स आपल्याला ह्या या कालावधीमध्ये कमी जरी असल्या किंवा आपल्याला सध्या कमी जरी झाल्या तरी सुद्धा आपल्याला त्या गरजा महत्वाच्या वाटत नाही. आणि याच्यामध्ये अजून माहिती की आपण प्रत्येकाने काय करावं की आपल्या गरजा किती आहे आपल्याला आवश्यकता काय आहे कोणत्या गोष्टी आता याच्यामध्ये आपण बघतो की किराणा दुकानामध्ये जे लोक जात आहेत तर चार चार महिन्याचं सहा सहा महिन्याचं सामान भरवत आहे तर एवढं भरण्याची काय गरज आहे एवढी गरज आहे का आपली. आपण दोन लोक घरामध्ये राहतो तर एवढं सामान एवढ्या वस्तू एवढा भाजीपाला आपण घरात जर आणून घरात वाया जात आहे बाकीच्या लोकांना भेटत नाही तर आपली जेवढी गरज आहे आपण जर त्या पद्धतीने जर आपण विचार केला तर निश्चित आपल्याला एक सामाजिक भान म्हणून किंवा एक सामाजिक देणं म्हणून त्याचा तर फायदा होईलच. पण अजून महत्वाचं की आपल्याला एक आपलं मानसिक संतुलन ठेवण्यासाठी आपलं मानसिक आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी या कालावधीमध्ये आपल्या कमीत कमी गरजा आणि महत्वाच्या गरजा आपण ओळखल्या पाहिजे आणि ह्या गरजावर आपल्या अत्यावश्यक गरजा आपण याच्या अजून एक म्हणूयात की आपल्या महत्वाच्या गरजा कोणत्या आहे आवश्यक गरजा कोणत्या आहे आणि आपल्या इरॅशनल किंवा अवास्तवादी गरजा कोणत्या आहेत त्या गरजेचा आपण जर विचार केला तर निश्चित आपल्याला आपल्या जर अवास्तवादी गरजा जर आपण काढून टाकल्या म्हणजे अजून एक म्हणत की वास्तववादी आपल्या अपेक्षा किंवा गरजा जर आपण कमी केल्या तर निश्चित आपला ताणतणाव चिंता भीती कमी होईल. ज्यावेळेस आपल्या गरजा जास्त होत्या आपल्या इच्छेपेक्षा आपल्या शक्तीपेक्षा किंवा आपल्या जे वातावरण आहे त्या आपल्या अपेक्षेपेक्षा आपल्या मानसिक क्षमतेपेक्षा जर आपल्यामध्ये आपल्या गरजा जास्त असेल तर आपल्यावरती ताणतणाव निश्चित राहतो आपल्यामध्ये मानसिक समस्या निर्माण होतात. तर आपण जर आपल्या गरजा ह्या व्यवस्थित आणि नियंत्रित जर ठेवल्या आपल्या क्षमतेनुसार आपण गरजा आपल्या गरजा आपण जर ठेवल्या त्या गरजा वास्तविक गरजा जर असेल रॅशनल आपल्या नीड्स असतील तर निश्चित आपल्याला आपलं मानसिक आरोग्य चांगलं ठेवता येतं. नंतर दुसरा एक महत्वाचा भाग आहे की सोशल इन्फ्लुएन्स. तर या कालावधीमध्ये एक सामाजिक प्रभाव आपल्या सर्वांवरती खूप मोठा झालेला आपण एक वैद्यकीय समजा याच्यामध्ये बरेच लोक आता प्राध्यापक आहे प्राचार्य आहे काही विद्यार्थी आहे काही शिक्षक आहे आणि इतरही घटकातील बरेच लोक आपल्या आजच्या वेबिनारमध्ये आहे तर आपण सर्वांवरती एक सामाजिक प्रभाव या लॉकडाऊनच्या आणि या कोरोना आल्यापासून या कालावधीमध्ये एक निर्माण झालेला आहे. प्रत्येकावरती वेगवेगळा त्यामध्ये कोणामध्ये सामाजिक कार्य करण्याची भावना निर्माण झाली कोणामध्ये जे राजकीय लोक राहतात किंवा जे राजकारणाची समज असतात ते एकमेकांवरती त्याच्या हे करण्याचा प्रयत्न करतात कसा उमटण्याचा प्रयत्न करताय कोणी एक सामाजिक मदत म्हणून वेगवेगळं कार्य सामाजिक कार्य करताय कोणी प्लाझ्मा अगोदर सरांनी बोललं की प्लाझ्मा देण्याचं कार्य विद्यापीठातर्फे करताय वेगवेगळ्या संस्थेमार्फत केलं जातंय कोणी रक्तदान करते कोणी कुटुंबांना किंवा वेगवेगळ्या लोकांना मदत करते कोणी ऑक्सिजन पुरवठा करते म्हणजे एक सामाजिक प्रभाव याच्यामध्ये निर्माण झाल्यामुळे काय झालं की एक आपण आपल्या पद्धतीनं एक याच्यामध्ये कोणी पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून याच्यामध्ये सामाजिक मदत करते काही लोकांना याच्यामध्ये निगेटिव्ह भावना तयार होते कोणाचे व्यवसाय गेल्यामुळे त्यांना एक समाजाबद्दल सरकारबद्दल किंवा या कोरोनाबद्दल एक निगेटिव्ह भावना त्यांच्यामध्ये तयार झालेली बऱ्याच लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत. अजून महत्वाचं म्हणजे काय की हे सोशल जो प्रभाव याच्यामध्ये अजून एक महत्वाचं की आत्महत्येचं प्रमाण सुद्धा या कोरोनाच्या कालावधीमध्ये अनेक पटीनं वाढलेलं आहे कारण असं त्या लोकांमध्ये तयार झालं की आता सगळं व्यवसाय गेला दुकान किंवा काम बंद गेलाय
आता याच्यानंतर आपण किती वर्षातून बाहेर निघू किंवा आपण बाहेर निघणारच नाही त्या समस्येतून आपण बाहेर निघू शकणार नाही. स्वतःचा आत्मविश्वास कमी झाला, निर्णय क्षमता कमी झाली. अशा वातावरणामुळे एक सामाजिक प्रभाव त्यांचा कमी झाला, बाकीच्या गोष्टी त्यांच्यामध्ये कमी झाल्या, थिंकिंग निगेटिव्ह होत गेली. तर अशा वातावरणातून आत्महत्येचे प्रमाण सुद्धा वाढलं. व्यसन भिंता जास्त वाढली. सामाजिक प्रभावामध्ये अजून महत्वाचं की व्यसन भिंता. व्यसन भिंता या सुद्धा या लॉकडाऊनच्या कालावधीत वाढल्यामुळे काय झालं की त्याचा परिणाम त्याच्या वर्तनावरती, त्याच्या वागण्यावरती, बोलण्यावरती आणि कौटुंबिक वातावरणावरती, मानसिक स्वास्थ्यावरती त्याचा परिणाम या कोरोनाच्या कालावधीमध्ये किंवा लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये झालेला आहे. तर दोन लाईन टाकले, सोशल अँड कल्चरल फॅक्टर्स मेक डायरेक्ट कॉन्ट्रीब्युशन टू बायोलॉजी अँड बिहेवियर. म्हणजे सामाजिक आणि सांस्कृतिक जे काही घटक असतात ते आपल्याला आपल्या वर्तनाशी आणि आपल्या एक जैविक क्रिया जी असतात, आपल्या मेंदूशी जी जडणघडण असते त्याच्याशी डायरेक्ट संबंध त्याचा असतो. म्हणून या गोष्टी आपल्याला या अशा वातावरणामध्ये, लॉकडाऊनच्या वातावरणामध्ये, कोरोनाच्या कालावधीमध्ये खूप महत्वाचा आहे. आणि याचा फायदा आपला याचा डायरेक्ट संबंध हा आपल्या डायरेक्ट मानसिक आरोग्याशी संबंधित येतो. हे काही आपण बघितले सुरुवातीला वेगवेगळ्या प्रकारचे महत्वाचे मानसिक आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी किंवा मानसिक आरोग्य देण्यासाठी महत्वाचे घटक आपण सायकोलॉजिकल घटक वेगळ्या प्रकारचे बघितले. आता आपण बघूया की लॉकडाऊनमुळे कोणकोणत्या मानसिक समस्या चं प्रमाण वाढलेलं आहे आणि ते कमी कसं करायचं आपण याचे काही दोन तीन स्लाइड आहे आपण ते बघूया. अबनॉर्मल बिहेवियर जे मेंटल हेल्थ मध्ये महत्वाचं की अबनॉर्मल बिहेवियर म्हणजे सामान्य वर्तन काय आहे. अबनॉर्मल बिहेवियर इज अ सायकोलॉजिकल डिस्फंक्शन विदिन अन इंडिव्हिज्युअल दॅट इज असोसिएट विथ डिस्ट्रेस ऑर इम्पेअरमेंट इन फंक्शनिंग अँड रिस्पॉन्स दॅट इज नॉट टिपिकल ऑर कल्चरली ऍक्सेप्टेड. म्हणजे अपसामान्य वर्तन म्हणजे काय, तर आपल्या समाजाला आपल्या संस्कृतीला मान्य नसणारं वर्तन, म्हणजेच इतरांपेक्षा वेगळं वर्तन त्याला आपण म्हणूया. एक समोर चित्र दाखवलं, या चित्रामध्ये काय दोन नंबरची जी व्यक्ती आहे तिचा ड्रेस वेगळा आहे, उंची उभी राहिलेली आहे, डोक्यावरती उभा आहे, बाकीचे पायावरती उभा आहे. म्हणजे या चित्रामध्ये अबनॉर्मल व्यक्ती कोण आहे, ती दोन नंबरची आपल्याला स्पष्ट दिसते बरोबर आपल्या भाषेमध्ये. तर आपल्याला या लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये, कोरोनाच्या कालावधीमध्ये, तर अबनॉर्मल बिहेवियर आपलं कसं आहे की इतरांपेक्षा सामाजिक नियमांचं पालन न करणारे, विनाकारण फिरणारे यांचं वर्तन आपण काय म्हणणार यांना, अबनॉर्मल बिहेवियर आपण यांना म्हणू शकतो. तर तसं अबनॉर्मल बिहेवियरचं प्रमाण याच्यामध्ये वाढलेलं आहे. त्याचप्रमाणे अजून महत्वाचं पुढे आता वेगळे आपण आजार बघूया. तर कोरोना कालावधीमध्ये अँझायटी डिसऑर्डर या आजाराचं प्रमाण अनेक पटीनं वाढलेलं आहे. मागं एक आता 4-5 दिवसापूर्वी एक बातमी पेपरला आली होती, तुम्ही पण बऱ्याच जणांनी वाचले असेल की एक अमेरिकेचं संशोधन आहे की कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण जे आहेत, कोरोना पॉझिटिव्ह जे रुग्ण आहेत त्या रुग्णांमध्ये मानसिक म्हणजे काही संशोधन झाले, त्या संशोधनाच्या आधारे काय झालं की 4 पैकी 1 जणांना बायोलॉजिकल किंवा सायकोलॉजिकल प्रॉब्लेम आहे. म्हणजे मानसिक समस्या ज्या पॉझिटिव्ह झालेल्या, म्हणजे 4 व्यक्तींपैकी 1 जणांना ही समस्या निर्माण झालेली आहे. एवढं या कोरोनाच्या याचा धक्का, मानसिक धक्का या लोकांना बसलाय. तर नुसतं त्यांनी संशोधन हे मानसिक कोरोनाच्या पॉझिटिव्ह रुग्णांचं केलंय, पण जेव्हा काही वेगळ्या प्रकारचं अजून वेगळ्या प्रकारचं संशोधन आलंय, म्हणजे सामाजिक अभ्यास आहे, तर त्याच्या अंतर्गत असं दिसून येतं की आमच्याकडे ओपीडीमध्ये बरेच पेशंट येतात, एक क्लायंट येत असते, नातेवाईक येत असते, त्यांच्या मार्फत असं दिसतं की नुसतं पेशंट कोरोना पेशंटमध्येच नाही तर समाजामध्ये, कुटुंबामध्ये याचं प्रमाण अनेक पटीने वाढलेलं आहे. आजूबाजूला जरी कोणी पेशंट पॉझिटिव्ह आला तरी पण असं वाटतं की मलाच कोरोना होतोय, चिंता आपल्यालाच वाढून होते. म्हणजे अनेक मानसिक समस्या, मानसिक प्रॉब्लेम या कालावधीमध्ये वाढलेला आहे. तर महत्वाचं आहे अँझायटी डिसऑर्डर. अँझायटी डिसऑर्डर मध्ये वेगवेगळे 4-5 प्रकार पडतात, आपण ते प्रकार बघूयात, लक्षणं बघूया. आणि थोडक्यात आता सध्या कोरोनाच्या कालावधीमध्ये कोणत्या प्रकारचा आजार जास्त वाढले ते बघूया. पहिला जनरलाइज अँझायटी डिसऑर्डर, सामान्य चिंता, माझं कसं होईल, स्वतःच कसं होईल, कुटुंबाचं कसं होईल, सतत स्वतःबद्दल कुटुंबाबद्दल काळजी वाटत असते, व्यवसायाबद्दल, कामाबद्दल, तर आपण अँझायटी चिंता होतो. म्हणजे ज्या काही आपल्या दैनंदिन जीवनाशी संबंधित काही घटना घडतात, त्या घटनेशी संबंधित आपल्या कामाशी संबंधित चिंता असायला सामान्य चिंता म्हणतात. ही चिंता या कालावधीमध्ये वाढलेला आहे. त्याच्यानंतर आहे पॅनिक डिसऑर्डर, ज्यावेळेस चिंता वाढते, ज्यावेळेस सामान्य चिंता इतकी चिंता असते, अँझायटी असते, ती अँझायटीचं प्रमाण एका प्रमाणापेक्षा, एका लेवलपेक्षा जास्त होतो, त्यावेळेस काय होतं, त्या व्यक्तीला हार्ट अटॅक आल्यासारखे अटॅक येतो आणि ती व्यक्ती काही सेकंद किंवा काही मिनिटं बेशुद्ध पडते, नंतर परत नॉर्मल होऊन जाते.
त्याला म्हणतो आपण पॅनिक एन्झायटी डिसऑर्डर किंवा पॅनिक अटॅक. नंतर दुसरा जो प्रकार आहे त्याच्यानंतरचा 3 नंबरचा तो आहे फोबिया. फोबियाचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, एन्झायटी जनरलाइज एन्झायटीचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. तर फोबियामध्ये वेगळा प्रकार आहे, त्याच्यामध्ये स्पेसिफिक फोबिया, सोशल फोबिया. आता फोबियामध्ये अॅग्रोफोबिया परत त्याच्यामध्ये आला, असे वेगळे प्रकार 3 प्रकार करून पडतात. सोशल फोबिया आणि अॅग्रोफोबिया. तर फोबियामध्ये समजा उंच जागेची भीती, आपण हे फक्त आपण जेव्हा कोरोनाचा काळ बघतो तेव्हा कोरोनाशी संबंधित आपण जर फोबिया बघितला किंवा भीती बघितली, कशाची भीती आहे? सोशल भीती. एखाद्या कार्यक्रमामध्ये आपण त्याच जागामध्ये गेलो किंवा आपण समजा आपण काम करतोय, बरेच वेगवेगळ्या ठिकाणी काम करताय, सरकारी कार्यालयामध्ये काम करताय, खासगी ऑफिसमध्ये काम करताय, किंवा बाहेर कशानिमित्त बाहेर गेले, तर आपल्याला त्या ठिकाणी गेल्यानंतर असं वाटतं की आपण तिथे जाऊन आलोय, मग आपल्याला तिथं सुरक्षित वाटतं, बऱ्याच असुरक्षित वाटतं, असं वाटतं की आपलं इन्फेक्शन होईल किंवा काही होईल किंवा हे होईल. त्याच्यानंतर असं वाटतं की कोरोना व्हायरस माझ्या मनामध्ये गेला, माझ्या शरीरामध्ये गेला की काय, माझा कुठेतरी हात लागला की काय. तर फोबियामध्ये, सोशल फोबियामध्ये काय असं कुठले तरी गर्दीच्या ठिकाणी जाण्याची भीती, चार चौकामध्ये मिसळण्याची भीती, कोणासोबत गप्पा करण्याची भीती, बोलण्याची भीती, ही भीती या कोरोना कालावधीमध्ये जास्त प्रमाणात वाढलेली आहे. त्याच्यानंतर एकटं राहण्याची भीती, आता दवाखान्याचे बेड उपलब्ध नाही, ऑक्सिजन मिळत नाहीये, इंजेक्शन मिळत नाही, या पद्धतीची भीती निर्माण झाली की जर मला आजार झालाय, माझा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला, तर मला हॉस्पिटलमध्ये लवकर नेल्या जाईल का, मला बेड भेटतील का, मला हे होईल का, ते होईल का, म्हणजे ह्या सगळ्या पद्धतींना त्यामध्ये भीती तयार होते. अजून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोरोना चाचणी जर केली तर त्या चाचणीचा रिपोर्ट कसा येईल, पॉझिटिव्ह येतो निगेटिव्ह येतो, सतत त्याची भीती वाटते. अजून त्याच्या पहिलं असं भीती असतं की आता कोरोना चाचणी करू का नाही, कोरोना चाचणी केल्यावर माझा रिपोर्ट जर पॉझिटिव्ह आला तर काय होईल, म्हणजे ह्या सगळ्या भीती याच्यामध्ये प्रमाणित जास्त वाढलेल्या आहेत. परत नोकरी जाण्याची भीती, व्यवसायामध्ये नुकसान होते त्याच्याबद्दल काळजी भीती वाटली नाही, ह्या सगळ्या भीती या प्रमाणामध्ये जास्त वाढलेल्या आहेत. नंतरचा पुढचा जो प्रकार आहे तो आहे पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर. या आजाराचं सुद्धा प्रमाण या लॉकडाऊनच्या आणि कोरोनाच्या कालावधीमध्ये जास्त वाढलं, कारण घरामध्ये एखादा पेशंट किंवा स्वतः कोरोना पॉझिटिव्ह येत आहे, कोणाचा मृत्यू होतोय, तर या अशा दुःख घटनेमधून जो ताण निर्माण होतो त्याला आपण पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस म्हणतोय. अशा घटना जास्त या कालावधीमध्ये मागच्या 2 वर्षापासून घडत आहे, म्हणून ह्याच पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस हा सुद्धा अनेक पद्धतीनं किंवा अनेक याच्यामध्ये आजारामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. नंतरचा महत्वाचा जो आजार आहे ऑब्सेसिव कंपल्सिव्ह डिसऑर्डर. या आजाराचं आणि कोरोनाचं जे काही आपण नियम मानतो, या नियमाचं कुठंतरी काहीतरी संबंध आहे. ते संबंध कसा आहे पण त्याचा वेगळा काढतो. आता शासन काय सांगतं किंवा बाकीचे तज्ज्ञ लोक काय सांगतात की वारंवार हात धुणे, आंघोळ करणे, सॅनिटायझरचा वापर करणं, मास्क वापरणं, बरोबर. पण ऑब्सेसिव कंपल्सिव्ह जे आपण लक्षण बघतोय आजाराचे, तर त्याचे पहिले सिम्पटम्स काय आहे किंवा लक्षण काय आहे की वारंवार हात धुणे जर असेल तर काय म्हणतो आपण त्याला की ऑब्सेसिव कंपल्सिव्ह आजाराचं लक्षण म्हणतोय. आणि या नियमामध्ये किंवा या मागच्या 2 वर्षापासून काय सांगतात की वारंवार हात धुवायला पाहिजे. आता इथं हे काय फरक पडतो की आपण जर कामाच्या ठिकाणी असेल, आपण गर्दीमध्ये असेल, आपल्या ऑफिसमध्ये असेल, कार्यालयात असेल, तर आपल्याला त्या ठिकाणी वारंवार हात धुणं, सॅनिटायझर वापरणं हे गरजेचं आहे, ते नॉर्मल आहे, त्याला आपण आजार म्हणू शकत नाही. कारण आपण गर्दीच्या ठिकाणी त्या ठिकाणचं वातावरण कसं आहे, आपण कामाच्या ठिकाणी आपल्यासोबत 4 लोक जातो तर आपण त्यावेळेस आपले हात वापरणं म्हणजे नॉर्मल आहे. पण आपण घरामध्ये बसलेलं आहे, निवांत आहे, कोणी आपल्यासोबत बाहेरचे व्यक्ती आपल्यासोबत आलेलं नाही किंवा आपण कोणामध्ये मिस झालेलं नाही, आपण कुठं हात लावलेला नाही, पण तरी सुद्धा आपण विनाकारण 5 मिनिटाला 10 मिनिटांनंतर हात धुत असेल, सॅनिटायझर वापरत असेल, तर त्याला आपण ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह आजाराचं लक्षण किंवा त्या आजाराची लागण होऊ शकतो. वारंवार आंघोळ करणं, आता आपण कामाच्या ठिकाणी बाहेरून जाऊन आलो तर आपण आंघोळ करणं ठीक आहे, पण आपण घरातच बसतो तरी पण 1-1 तासानं 2-2 तासानं आंघोळ करणं किंवा खूप आंघोळीला वेळ लागतोय, संपूर्ण पाणी संपून जाते, साबण संपून जाते, तरी पण आपली आंघोळ होत नाही, अशा वेळेस आपण याला निश्चित आपल्याला ह्या ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह आजाराचे लक्षण आपण म्हणू शकतो. आणि या लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर हा त्याचं प्रमाण अनेक पटीनं किंवा खूप मोठं प्रमाण याचं वाढलेलं आहे. नंतर पुढचा महत्वाचा आजार आहे सोमॅटोफॉर्म डिसऑर्डर. सोमॅटोफॉर्म डिसऑर्डर हा शारीरिक आजाराशी संबंधित आपण याची लक्षणं असतात.
आता कोरोनाचे जे लक्षण असतात बरोबर खोकला ताप कसा दुखणं हे लक्षण त्या व्यक्तीमध्ये जर असेल तर ती व्यक्ती नंतर टेस्ट करते आणि त्या रिपोर्ट पॉझिटिव्हिटी येते. पण असे काही रुग्ण याच्यामध्ये आमच्याकडे ओपीडीमध्ये आलेले आहेत सर्दी खोकला ताप हे सिम्पटम्स याच्याकडे तुला जाणवत आहे तपासण्या पण केलेल्या आहे पण एकदा नाही दोनदा नाही अनेक डॉक्टरांकडे जाऊन आली ती व्यक्ती दोन तीन वेळेस स्वॅब दिले तपासण्या केल्या कोरोनाचे सुद्धा पण तरी पण काय आहे की पूर्ण रिपोर्ट नॉर्मल आहे कुठली शारीरिक समस्या त्यांना दिसून येत नाही. म्हणून याला काय की शारीरिक आजाराचे लक्षण असतात पण त्याच्यामध्ये कुठलं शारीरिक कारण किंवा शारीरिक आजार त्याच्यामध्ये नसतो त्याला म्हणतो आपण सोमॅटोफॉर्म डिसऑर्डर. त्याच्यामध्ये मग कोरोनाचा काळ असल्यामुळे कोरोनाचे लक्षण कोणामध्ये जाणवत आहे पण आठवीत तसं कोरोना त्याच्यामध्ये सोमॅटोफॉर्म कोणाचं सतत डोकं दुखणं असेल पोट दुखणं असेल किंवा इतर कुठला त्रास असेल आरोग्याचा तर कोणाची सतत बीपी कमी होणं असेल. आता एक मागच्या महिन्यामध्ये माझ्याकडे क्लायंट आला होता मुलगा तर तिला श्वास घ्यायला त्रास व्हायचा छोटा मुलगा होता एक 12-13 वर्षाचा त्याला श्वासच त्याचा त्याला घेतला जात नव्हता आणि त्यांनी सगळे डॉक्टर लोकांचं 2-3 डॉक्टर दाखवलं पीडियाट्रिक्स दाखवलं स्पेशलिस्ट दाखवलं फिजिशियनला दाखवलं कोरोना टेस्ट पण केलं सगळं नॉर्मल रिपोर्ट सगळे व्यवस्थित सांगितलं सगळ्यांनी व्यवस्थित सांगितलं पण त्याला श्वासाचा त्रास जाणवत होता होत होता आणि माझ्या वेळात तेव्हा हॉस्पिटल त्रास होता. पण जेव्हा त्याचे सेशन घेतले त्याचं डायग्नोसिस केलं तर त्यावेळेस त्याला कसं फिजिकल काही नव्हतं त्याचं त्याच्यामध्ये सोमॅटोफॉर्म डिसऑर्डरमध्ये त्याचं थोडंसं मोडत होतं आणि मग नंतर काही सेशननुसार ते सायकोथेरपीनुसार त्याचे ते समस्या कमी झाल्या. पण सांगायचं असं की अशी लक्षणं याच्यामध्ये जाणवतात आणि ऍक्च्युली ह्या सोमॅटोफॉर्म डिसऑर्डरचं प्रमाण सुद्धा या मानसिक सॉरी या कोरोनाच्या कालावधीमध्ये जास्त प्रमाणात त्याचं वाढलेलं आहे. नंतरचा पुढचा महत्वाचा आधार आहे मूड डिसऑर्डर. मूड डिसऑर्डर मध्ये प्रमुख दोन आजार असतात त्याच्यामध्ये पहिला आहे की मेजर डिप्रेसिव्ह डिसऑर्डर म्हणजे मेजर डिप्रेशन त्याला आपण म्हणतो. डिप्रेशनची लक्षण काय आहे की कोरोनाच्या कालावधीमध्ये डिप्रेशन आजार हा अधिक पटीने वाढला आहे याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. डिप्रेशन म्हणजे झोप लागत नाही कुठल्या गोष्टीमध्ये आवड आणि लक्ष लागत नाही स्वतःला कमी देखणं स्वतःचा आत्मविश्वास कमी होणं आवड कमी होणं निगेटिव्हिटी मनामध्ये तयार होते एकटेकटं राहणं कमी बोलणं रडू येणं जेवण कमी जाणं झोप कमी होणं आणि जास्तच प्रमाण वाढलं की एक असं वाटतं की आता माझं काही खरं नाही जगून काही फायदा नाही हा असा आता माझं कसं होईल वाईटच होणार म्हणजे आशावाद जे जीवनामध्ये असतो ते आशावाद पूर्ण त्या व्यक्तीचा निघून गेलेला जातो म्हणजे ज्याच्यामध्ये डिप्रेशनमध्ये पॉझिटिव्हिटी काही राहत नाही त्याच्यामध्ये पूर्ण निगेटिव्ह वाढत जातो आणि जसं प्रमाण या आधाराचं वाढत जातं तस तसं मग अजून निगेटिव्ह विचार वाढत गेले की मग आत्महत्येबद्दल जीवन सोडून देण्याबद्दल कुठेतरी निघून जावं जीवनाचं काहीतरी करावं आत्महत्येची चर्चा होतात ज्या काही आत्महत्याच्या याच्यामध्ये होतात त्याच्यामध्ये डिप्रेशन मेजर डिप्रेशन एक महत्वाचा आजार असतो आणि या आजारातून आत्महत्या होण्याचं मोठं प्रमाण त्याच्यामध्ये मानलं जातं की डिप्रेशन मधून खूप मोठ्या प्रमाणात आता आत्महत्या होतात. त्याच्यानंतरचा पुढचा जो आजार आहे तो बायोलॉजिकल डिसऑर्डर. बायपोलर डिसऑर्डर मध्ये काय असतं की दोन प्रकारचे टोक असतात त्याला आपण फेज म्हणतो मॅनिक फेज आणि दुसरं असतं डिप्रेशन. काही महिने किंवा काही आठवडे ती व्यक्ती किंवा काही वर्ष ती व्यक्ती काय होते की मॅनिया याला आजाराची लक्षणं असतात त्या व्यक्तीमध्ये आणि त्याला आपण अति उन्माद असं म्हणतो म्हणजे काय अति उत्साह खूप स्वतःला खूप मोठं समजणं एखादा नेता अभिनेता राजकीय नेता किंवा एक सामाजिक नेता सामाजिक कार्य करणारा एखादा हिरो हिरोईन स्वतःला समजणं आणि तसं समजत नाही तसं ते वागतात सुद्धा त्यांच्या वागण्यातून बोलण्यातून ते आपल्याला जाणवतो म्हणजे मोठमोठ्या गोष्टी करणं मोठमोठ्या वार्ता करणं जास्त बोलणं त्यांना झोप कमी येते जास्त खर्च करणं हे झालं मॅनिया आजाराची लक्षणं. तर दुसरं काय असतं की डिप्रेशनमध्ये आपण जे लक्षणं सांगितली ते आपण डिप्रेशन आजाराची लक्षणं म्हणजे कमी उत्साह कंटाळा येणं थकवा जाणणं निगेटिव्हिटी या पद्धती म्हणजे दोन्ही एकमेकांच्या पूर्ण विरुद्ध आहे. तर काही महिने किंवा काही वर्ष किंवा काही आठवडे ही व्यक्ती मॅनिक या फेस मध्ये राहते आणि काही कालावधी झाल्यानंतर परत ती व्यक्ती मग डिप्रेशन मिळण्यासाठी या दोन टोक त्या व्यक्तीचे एक विरुद्ध व्यक्ती एक राहतो पण त्याच्या दोन टोका या आजारमध्ये तयार होतात. तर याचं सुद्धा प्रमाण या आजारमध्ये लॉकडाऊनच्या कालावधी वाढलेला आहे आणि हा आजार थोडासा सायकोटिक आजार आहे त्याच्यामुळे औषधं बाकीच्या थेरपीज किंवा बाकी ट्रीटमेंट व्यवस्थित घ्यावं लागते औषधं बंद केलं की याचे सिम्पटम परत तीव्र होतात. अजून महत्वाचा जो आजार आहे तो आहे इटिंग डिसऑर्डर. लॉकडाऊन किंवा कोरोनाचा कालावधी
आणि आपलं जे मानसिक आरोग्य त्याच्यामध्ये इटिंग डिसऑर्डर हा एक महत्वाचा आजार आपल्याला या कोरोनाच्या कालावधीमध्ये आपण स्वतः सुद्धा याच्यामध्ये मागच्या एका वर्षापासून अनेक आपण बघितलेला आहे. इटिंग डिसऑर्डर मध्ये काय काही लोकांचं जेवण या लॉकडाऊन कालावधीमध्ये खूप वाढलेलं आहे. घरीच असल्यामुळे चहा जास्त पितात, जेवणाचा टाइम वेळा फिक्स राहिले नाही, घरात चालूच राहतो, म्हणजे थोडे पदार्थ करून बघतात ते खात राहणं, म्हणजे खाण्याचं किंवा जेवणाचं प्रमाण जे आहे किंवा आहाराचं जे प्रमाण आहे ते जास्त वाढलंय. त्यामुळं कोरोनाच्या लॉकडाऊनच्या या कालावधीमध्ये फिरणं कमी होऊन गेलंय, जेवण जास्त वाढलंय, घरामध्येच आपण राहतोय, त्याच्यामुळे वजन वाढलंय, आणि जेवणाचं प्रमाण थोडं खाण्याच्या वेळा किंवा खाण्याचं वेगळं पदार्थ आपले जास्त वाढलेले आहे. सगळ्यांचंच नाही पण अनेकामध्ये याच्यामध्ये वाढ झालेली आहे. म्हणजे इटिंग डिसऑर्डर मध्ये दोन प्रकार जास्त खाणं आणि खूप कमी खाणं, हे दोन्ही गोष्टी याच्यामध्ये आपल्याला दिसून येत आहे. काही मध्ये खूप जास्त आहार, जास्त जेवण किंवा जास्त आहार खातात किंवा जास्त पदार्थ खात राहतात, आणि दुसरा जो प्रकार आहे त्या काळामध्ये घरातच असल्यामुळे खूप लोक माझं फिरायला जाणं होत नाही किंवा घरातच राहतो म्हणून किंवा डाएटच्या हिशोबानं तर जेवतच नाही. मुलं जे असतील आता घरचे क्लायंट आमच्याकडे असतात, मुलं छोटे छोटे मुलं आहे, वजन खूप कमी आहे, पाहिजे तसं वजन नाही, वाढत शिकू शकतं असं म्हणतात. आम्ही डाएट होत नाही, जेवत सुद्धा नाही, खात नाही, त्याचं सुद्धा प्रमाण आता या कालावधीमध्ये वाढलेलं आहे. नंतरचा महत्वाचा जो विषय आहे तो आहे स्लीप डिसऑर्डर. स्लीप डिसऑर्डर मध्ये काय आहे, कोरोनाच्या या लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये आपलं सगळं चक्र जे आहे, आपलं जे रुटीन होतं आपण दैनंदिन आपलं जे रुटीन होतं ते या मागच्या काही वर्ष म्हणजे मागच्या एका वर्षापासून आपलं चेंज झालेलं आहे, पूर्ण सगळ्यांचं बदललेलं आहे. आपल्या कामाच्या वेळा बदलल्या, कामाचं ठिकाण बदललं, आपण घरात राहतो, सगळ्याच गोष्टी आपल्या बदलल्यामुळं काय की आपलं सगळं जीवनचक्र बदलल्यामुळं आपलं झोपेचं चक्र सुद्धा बदललेलं आहे. आपण आज जर ऑफिस दिवस जर बाहेर राहायचो, कामानिमित्त बाहेर पडायचो, बरोबर, त्याच्यामुळे बरेच जण दिवस झोपायची सवय नव्हती. आता काय झालं की घरात असल्यामुळे दिवसा झोप लागते, आपण दिवसा घरात दिवसभर करायचं तर किती टीव्ही बघायची, किती मोबाईल बघायचा, बरोबर, काय करायचं, म्हणून आपण त्याच्यामध्ये झोप बघा थोडा वेळ आपण झोपून घेऊ, घंटा ठेवू नका, एक तास दोन तास आपण झोपण्याचा प्रयत्न करू, आपण झोपण्याची सवय दिवस आपल्याला लागून गेलेली आहे. त्याचा परिणाम काय होतो, आपण रात्रीची झोप आहे तर रात्रीची झोप उशिरा लागते किंवा बऱ्याच जण लागत नाही, ही झोपेच्या समस्या याच्यामध्ये वाढत आहे. कोणाला रात्री लागत नाही, लागली तर उशिरा लागते किंवा मध्ये मध्ये जाग येते किंवा सकाळी लवकर जाग येते. कोणाला ह्या पद्धतीनेच्या झोपेच्या समस्या या लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये जास्त वाढलेल्या आहेत. नंतरचा पुढचा महत्वाचा जो आजार आहे तो सेक्शुअल डिसऑर्डर. हा सुद्धा जो आजार आहे, लैंगिक समस्या या लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये लैंगिक समस्याचं प्रमाण सुद्धा अनेक वाढलेलं आहे. नवरा बायकोमध्ये विनाकारण किंवा अत्या म्हणजे गरजेपेक्षा जास्त मागणी, समजा एखादा पार्टनर जर संबंध ठेवण्याची जास्त मागणी करते, आता लॉकडाऊन येतो घरीच आहे, संबंध ठेवण्याची जास्त इच्छा होते, जास्त मागणी केली जाते, त्याच्यामुळे एकदम इरिटेट होतोय किंवा एखादा काय खजानाची इच्छा असते, एखादी इच्छा नसते, त्याच्यामुळे काय त्याची समस्या वाटतंय, आजार वाटतंय, त्याच्यामुळे एकमेकांमध्ये द्वेष निर्माण होतोय, कौटुंबिक समस्या नवरा बायकोचे जे प्रॉब्लेम आहे ते जास्त वाढतंय, व्यसन वाढल्यामुळे ती वेगवेगळ्या प्रकारच्या मागणी जास्त करते, सेक्शुअलचं प्रॉब्लेम याच्यामध्ये काय की व्यसन जर कोणी करत असेल तर व्यसनाची काही मागणी होते. तर अशा अनेक सेक्शुअल डिसऑर्डर याच्यामध्ये काय की सेक्शुअल आपण याच्या पूर्ण लक्षण सांगतली किंवा प्रकार सांगतले, तर त्या सेक्शुअल डिसऑर्डरमध्ये वेगवेगळे प्रकार पडतात. या प्रकारामध्ये सगळ्यांचं प्रमाण याच्यामध्ये वाढलेलं आहे. नंतर आहे सबस्टन्स रिलेटेड डिसऑर्डर, वेगळ्या प्रकारचं व्यसन. या व्यसनामध्ये सगळ्या जे प्रकारचं व्यसन आहे, तंबाखू, सिगरेट, बीड यांचं व्यसनांचं प्रमाण या लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये वाढलेलं आहे. आपल्या सर्वांना दिसून येतं की व्यसनांचं प्रमाण हे अनेक पद्धतीने याच्यामध्ये वाढलेलं आहे. नंतर आहे स्क्रीन ऍडिक्शन. स्क्रीन ऍडिक्शन मध्ये काय, टीव्ही, मोबाईल, लॅपटॉप, इंटरनेट ऍडिक्शन त्याला आपण म्हणूयात, या सगळ्यांचं प्रमाण या लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत सगळ्यांच्या वयोगटामध्ये सर्वच जण आपल्याला वापर करताना दिसतोय, याचं प्रमाण या लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये जास्त वाढलेलं आहे. नंतर आहे सायक्सिओपेनिया, अदर सायकोटिक डिसऑर्डर. हे जे सायकोटिक आजार आहे याच्यामध्ये काय की हे जुनाट आजार आहे, बऱ्याच जण आधी पण होते. लॉकडाऊनमुळे काय झालं की बऱ्याच जणांना अगदी उपचार चालू असताना त्यांना इकडच्या तिकडे जाता येत नाही किंवा जाता येत नाही, बऱ्याच दुसऱ्या जिल्ह्यामध्ये उपचार चालू असतात, ते औषधं मध्येच बंद होतात, त्याच्यामुळे औषधं बंद झाल्याने परत त्यांच्यामध्ये लक्षणं जास्त वाढतात, त्याच्यामुळे ह्या प्रमाणात या आजाराच्या लक्षणात सुद्धा वाढ झालेली आहे.
मुलांमध्ये बिहेवियर आणि ऍडजस्टमेंट प्रॉब्लेम वाढलेला आहे. वर्तणुकी समस्या, खोटं बोलणे, चिडचिड, राग, उड्या मारणं, अतिचंचलपणा, हट्टीपणा, या समस्या मुलांमध्ये जास्त वाढलेल्या आहेत. आता आपण शेवटच्या दोन स्लाईडमध्ये मानसिक आरोग्याची कारणं काय काय असतात आणि पॉझिटिव्ह मेंटल हेल्थ ठेवण्यासाठी आपण घरगुती उपाय काय हे बघूयात आणि आपण थांबूया. तर मानसिक आरोग्याचे कारण काय काय, सगळ्यात महत्वाचं आहे बायोलॉजिकल. त्याच्यामध्ये जेनेटिक कारण महत्वाचं आहे, अनुवंशिकता. जे काही पेशंट येतात आमच्याकडे त्याच्यामध्ये आम्हाला बऱ्याच पेशंटमध्ये अनुवंशिकता दिसते. आपलं केमिकल इम्बॅलन्स, आपल्या मेंदूमध्ये शरीरामध्ये जे काही रसायने असतात, स्राव असतो, त्या स्रावांचं प्रमाण जर कमी किंवा जास्त झालं तर मानसिक समस्या निर्माण होतात. दुसरं प्रमाण आहे, दुसरं कारण आहे ब्रेन डेव्हलपमेंट. आपल्या मेंदूचा विकास जर व्यवस्थित झाला नाही, काही कारणामुळे जखम झाली किंवा काही मार लागला किंवा मेंदूचा विकास व्यवस्थित झाला नाही तर मानसिक ज्या समस्या असतात त्या वाढू शकतात किंवा त्याच्यामध्ये मानसिक आजार निर्माण होऊ शकतात. हे सायकोलॉजिकल वगैरे प्रकारचे कारण आहे. त्याच्यामध्ये जे काही सायकोलॉजिकल वेगळ्या प्रकारच्या थेरीज आहेत, जे शास्त्रज्ञ आहेत, त्यांनी त्यांच्या थेरीजनुसार वेगवेगळ्या प्रकारचे कारण त्यांनी त्या मानसिक आजारांनी सांगितलेले आहे. त्याच्यामध्ये सायकोअनालिटिक थेरपी सिग्मंड फ्रॉइड यांनी सांगितलेलं आहे, आपल्या मनोलिंगाच्या म्हणजे विकासाच्या मनोलिंगिक अवस्था, त्या अवस्थेमध्ये जर सुख प्राप्त झालं नाही तर मानसिक समस्या निर्माण होते असं त्यांनी सांगितलेलं आहे. लर्निंग थेरीनुसार जर आपण जशा वातावरणात राहतो त्या वातावरणातून आपण शिकत राहतो, म्हणून आपण जर एक समोर भीतीदायक वातावरणात राहिलो, त्रास स्ट्रेसफुल वातावरणात राहिलो तर त्याच्यातून काय होतं आपल्यामध्ये मानसिक समस्या निर्माण होतात. व्यसन भिंता घरामध्ये कोणी असेल त्याच्यामुळे आपल्यामध्ये व्यसनाचं प्रमाण वाढते, हे प्रमाण त्याच्यामध्ये समस्या वाढत आहे. त्याच्यानंतर शेवटचं जे कारण आहे प्रमुख इन्व्हायरमेंटल फॅक्टर्स. आता कोरोनाचा जो कालावधी आहे त्याच्यामुळे मानसिक समस्या वाढत आहे, म्हणजे हे काय झालं की इन्व्हायरमेंटल फॅक्टर्स म्हणजे नैसर्गिक आपत्ती आलेली आहे, या नैसर्गिक आपत्तीमुळे मानसिक आरोग्याची समस्या वाढते, याला आपण इन्व्हायरमेंटल फॅक्टर्स म्हणतो. ट्रीटमेंट काय काय असते त्या मानसिक आजारासाठी, सायकोलॉजिकल काउन्सिलिंग, नंतर आहे सायकोथेरपी. वेगळ्या प्रकारचे सायकोथेरपी असतात, त्या सायकोथेरपीमध्ये जे काही तंत्र सांगितलेलं जातात त्या तंत्राच्या आधारे वेगळ्या मानसिक समस्या, मानसिक बिहेवियरल प्रॉब्लेम जे आपल्याला कमी करता येतात त्या सोडवता येतात. त्याच्यानंतर रिहॅबिलिटेशन सेंटरमध्ये सुद्धा आपल्याला जी सायकोलॉजिकल आजाराची ट्रीटमेंट करता येते. नंतर औषधं, जे काही सायकोटिक आजार असतात किंवा गंभीर आजार असतात त्याच्यामध्ये औषधं त्यांना दिल्या जातात. अति गंभीर आजार असतात, औषधे घेण्यासाठी इच्छुक नसते, किंवा जे हायपर पेशंट असतात त्यांच्यासाठी ईसीटी शॉक थेरपी वापरल्या जाते आणि अदर गरजेनुसार बाकीच्या पद्धती उपचार पद्धतीच्या म्हणजे आपण दिल्या जातो. आता शेवटची स्लाइड आहे आपली, आपला वेळ होत आलेला आहे. आपण पॉझिटिव्ह मेंटल हेल्थ साठी, पॉझिटिव्ह मेंटल हेल्थ आपलं चांगलं राहण्यासाठी किंवा आपण चांगलं आपलं मानसिक आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, याच्या काही टिप्स किंवा काही महत्वाच्या गोष्टी आपण इथे चर्चा करू आणि कोणाचे प्रश्न असतील तर शेवटी तेवढे बघूयात आणि आपण इथे थांबूया. आता आपलं मानसिक आरोग्य आपण कारण बघितलं, मानसिक आरोग्याच्या समस्या बघितल्या, वेगळ्या अगोदर वेगळ्या प्रकारची थिंकिंग प्रोसेस बघितली. तर आता मानसिक आरोग्य आपल्याला चांगलं ठेवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, आपलं मानसिक आरोग्य कशा पद्धतीनं चांगलं राहील, तर त्याच्यामध्ये पहिलं आहे रेग्युलर एक्सरसाइज. आता लॉकडाऊन आहे, आपण घराच्या बाहेर तर जाऊ शकत नाही, पण घरातल्या घरात ज्या काही एक्सरसाइज असतात, प्राणायाम असेल, चालणं फिरणं असेल, त्या एक्सरसाइज आपण घरातल्या घरात जर केल्या, नियमित केल्या, त्याच्यामध्ये नियमित शब्द म्हणून नियमित जर केल्या तर निश्चित आपल्याला मानसिक आणि शारीरिक आरोग्य राहण्यासाठी चांगलं राहण्यासाठी आपल्याला त्याचा फायदा होईल. नंतर मेडिटेशन, आपण प्राणायाम करू शकतो, रिलॅक्सेशन करू शकतो, त्याचा फायदा आपल्याला निश्चित आपलं शारीरिक मानसिक आरोग्य स्थिर ठेवण्यासाठी, चांगलं ठेवण्यासाठी उपयोग होतो. आपली जी गोल सेटिंग आहे, आपले जे ध्येय असतात, स्वप्न असतात, ते आपण एक वास्तविक ठेवले पाहिजे. आपले स्वप्न आपण बऱ्याचदा वास्तववादी ठेवतो, आपल्या अपेक्षा गरजेपेक्षा जास्त ठेवतो, त्याच्यामुळे काय की ताणतणाव चिंता वाढत जाते. त्याच्यामुळे त्या अशा वातावरणात तरी किमान आपण आपले जे स्वप्न असतात, इच्छा असतात, त्या रॅशनल ठेवायला पाहिजे. नंतर पॉझिटिव्ह हॅबिट म्हणजे काय की आता आपण घराच्या बाहेर पडू शकत नाही, असं परिस्थिती तरी आपली जर सवय असेल चांगली, कोणाला लिहिण्याची, कोणाला वाचन करण्याची, डान्स करण्याची किंवा नवीन पदार्थ बनवण्याची, अशी जर काही चांगली सवय जर असेल, ती सवय आपला कंटाळा बाहेर काढू शकते, तिला कंटाळ्यातून बाहेर काढू शकते आणि आपलं मानसिक आरोग्य संतुलित ठेवण्यासाठी, एकटेपणा आपल्याला त्याची एकटेपणातून आपल्याला बाहेर काढण्यासाठी आपली सवय आपल्याला कामं येते. म्हणून एक कुठली तरी एक सवय किंवा आपण जे आपण ज्याला आपण हे म्हणतो आपण काय आपले हॅबिट, छंद, आपला जो छंद आहे तो छंद आपण जोपासावा, त्या छंदामुळे काय होते आपण
आपल्या मानसिक आरोग्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी चांगलं मानसिक आरोग्य ठेवण्यासाठी आपला छंद हे खूप मोठी मदत या लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये केलेला आहे आपला सर्वांना माहिती आहे. म्हणूनच कुठला तरी छंद आपण जोपासावा. नंतर आहे टाइम मॅनेजमेंट. कोरोना कालावधी जरी असला तरी पण टाइम वेळेचं महत्व आपल्याला खूप आहे. वेळेचं महत्वामध्ये काय टाइम मॅनेजमेंटमध्ये काय की आपण जे टाइम करतो ते आपला टाइम हा आपल्या कामानुसार आपल्या प्रायोरिटीनुसार आपण त्याचं टाइम मॅनेज केलं पाहिजे. आपण घड्याळच्या आकडेवारीनुसार 7 ते 8, 8 ते 9 असं न करता तर आपण आपलं जे दैनंदिन काम आहे सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत आपण काय करायचं तर त्या कामानुसार आपण जर टाइम टेबल केला. अर्जंट इम्पॉर्टंट काम कोणतं आहे, नॉट अर्जंट बट इम्पॉर्टंट कोणतं आहे, नॉट अर्जंट नॉट इम्पॉर्टंट काम कोणते अशा पद्धतीने जर आपण केलं अर्जंट आणि नॉट इम्पॉर्टंट मध्ये किंवा अर्जंट आणि इम्पॉर्टंट मध्ये या पद्धतीने जर आपण आपलं कामाचं नियोजन केलं तर निश्चित आपला आपल्या कामांना आपण प्रायोरिटी दिली तर निश्चित आपलं काय होईल टाइम मॅनेजमेंट पण व्यवस्थित होईल आणि आपलं काम सुद्धा व्यवस्थित पूर्ण होतील. म्हणून आपलं ताणतणाव निश्चित कमी होईल. नंतर आहे असर्टिव्हनेस. या कालावधीमध्ये असर्टिव्हनेस हे खूप महत्वाचं आहे. असर्टिव्हनेस म्हणजे काय की आपल्याला नकार देता आला पाहिजे. सौम्य भाषेत प्रेमानं आपल्याला जर नकार देता आला तर आपला ताणतणाव नैराश्य आणि भीती निश्चित कमी होते. आपला वरिष्ठ अधिकारी असेल, घरातले लोक असतील, कोणी असू द्या, आपण जेव्हा कोणी आपल्याला काही सांगितलं तर ती गोष्ट जर आपल्याला पटत नसेल, आपल्याला होत नसेल तर आपल्याला प्रेमानं आदरानं आणि सौम्य भाषेमध्ये त्यांना एक नकार देता आला पाहिजे. आपल्याला नाही म्हणता आलं पाहिजे. जर आपण नाही म्हणायचं शिकलो तर निश्चित आपला ताणतणाव कमी होतो. नंतर आहे सोशल ऍक्टिव्हिटीज. सोशल ऍक्टिव्हिटीज करण्याचा हा कालावधी म्हणजे त्यामध्ये आपल्या संधी चालून आलेली आहे. तर आपल्या जेवढं होईल तेवढं आपण घरात बसून किंवा आपल्याला जे शक्य असेल त्या पद्धतीने आपण जर काही सामूहिक कार्य केलं ते सामूहिक कार्य म्हणून एक आत्मविश्वास निर्माण होतो. ह्या आत्मविश्वासामुळे काय की आपलं निश्चित मानसिक स्वास्थ्य चांगलं राहण्यास मदत होते. नंतर आहे पॉझिटिव्ह थिंकिंग. घटना आपल्या आयुष्यामध्ये किती चांगली होऊ द्या, किती पण वाईट घडू द्या, तर आपण त्या दृष्टीतून पॉझिटिव्ह जर घेत आपल्याला ही ऊर्जा आपल्याला आपल्या आयुष्यासाठी आपल्याला चांगली उपयोग शेवटचा सेल्फ आणि स्वतःसाठी आपल्या स्वतःसाठी आणि आपल्या कुटुंबासाठी आपल्याला टाइम द्यायचा. लॉकडाऊनच्या कालावधीत आपण एकमेकांसोबत आहे बरोबर, पण आपलं सोशल मीडिया थोडस बाजूला ठेवून एकमेकांची बोलून एकमेकांसोबत बोलणं एकमेकांच्या छंद स्वप्न जाणून घेऊन त्यांच्यासोबत वेळ घालून गप्पा गोष्टी करणं सामूहिक एक कृती करणं कृती करणं हे आपण हॅलो हॅलो हा स्वामी सर हा बोला सर हॅलो बोला सर सर कस काय स्वामी सर सर कसं काय लिफ्ट झाली स्वतःहून काय माहिती काहीतरी प्रॉब्लेम झाला वाटतं लाईट वगैरे गेली काय होतील होतील जॉईन लिफ्ट झाले कारण सर लिफ्ट झाले का होतील जॉईन होतील आले आले सर आले बरं का त्यांना होस्ट करा ना होस्ट परत गेले सर नाहीतरी नेटचा प्रॉब्लेम असेल त्यांचा सर नाही जॉईन झाले हो नाही का नाही जॉईन झाले बरं चालेल आपण काही प्रश्न आहेत ते देशमुख सर पण उत्तर देतील देशमुख सर चॅट बॉक्स मध्ये काही प्रश्न आहेत तर तुम्ही तेवढे हँडल करा बरोबर चॅट बॉक्स मध्ये आहेत बघा भंडारी सरांचा प्रश्न आहे how to prepare what are the different types of sleep and sexual disorder आणि अजून एक खाली different types of sleep जे आहे ना त्याच्यामध्ये दोन प्रकारची झोप असते साधारण एकीला स्थिर नेत्र निद्रा असं म्हटलं होतं आणि एकीला दुर्गती निद्रा असं म्हटलं होतं आता सेक्शुअल डिसऑर्डर जो प्रकार आहे तो तर फार मोठा अभ्यासाचा विषय आहे त्याची आता या ठिकाणी सांगता येणार नाही परंतु निद्रेच्या बाबत आपल्याला असं दिसतं की स्थिर नेत्र आणि जलदगती निद्रा ही जी व्यक्तीमध्ये आपल्याला दिसते तर झोपेमध्ये आपले डोळे बुबळं फिरत असतात आणि त्या आधाराने आपल्याला
कशा प्रकारची झोप लागलेली आहे याचा अंदाज त्या ठिकाणी येत असतो. आणि मग माइल्ड झोपेपासून तर गाढ झोपेपर्यंतच्या ज्या अवस्था असतात त्यांचं जर आपण आपल्या मेंदूच्या त्या विद्युत गतीचं जर आपण चित्रीकरण केलं तर अल्फा बीटा गॅमा अशा वेव्ज आपल्याला त्या ठिकाणी सांगता येतात आणि त्या पद्धतीने मग आपल्याला झोपेचं विश्लेषण हे करता येत असतं. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, हाऊ टू प्रिपेअर फॉर द मेंटल हेल्थ इम्पॅक्ट ॲज अ रिपरकशन ऑफ द एपिडेमिक. आता या कालखंडात तर एकटेपणा हा एक मोठा बॅरियर या कोरोना कालखंडामध्ये निर्माण झालेला आहे. कारण जो तो ज्याच्या त्याच्या घरामध्ये आणि त्याच्या त्याच्या आस्थापनांमध्ये अडकून पडलेला आहे, स्वाभाविकपणे या कुटुंबिक रचनेमध्ये सामाजिकता ही नष्ट झाल्यामुळे अनेक प्रकारच्या समस्यांना या ठिकाणी, आता सरांच्या व्याख्यानातही ते मुद्दे त्या ठिकाणी आलेले होते, त्यामुळे भीती चिंता आणि ज्याला आपण फोबिया म्हणतो आणखी म्हणजे दुर्भीती पुढचा एक प्रकार आणखी की कुठल्या वस्तूला आज जर हात लागला तर आपल्याला कोरोना होईल का, बाहेर गेलो कोणाशी बोललो तर कोरोना होईल का, म्हणजे कोरोनाची भीती आणि त्या भीतीचं अनिवार्य भीतीमध्ये झालेलं रूपांतर, या दोन तीन समस्या सध्या मोठ्या प्रमाणात आपल्याला लोकांमध्ये जाणवत आहेत. आणि मग त्यावर उपाय काय, तर त्यावर उपाय तर सरांच्या बोलण्यात एक मुद्दा आला त्या ठिकाणी की विविध प्रकारचे जे छंद आहेत म्हणजे केवळ मोबाईल हाताळणे किंवा टी व्ही बघणे असं न करता चांगल्या पुस्तकांचं वाचन असेल, छोट्या छोट्या प्रकारच्या घरगुती अशा काही खेळांचं उदाहरण आपल्याला या ठिकाणी देता येईल, तर अशा विविध छंदांमध्ये जर आपण स्वतःला आवडणाऱ्या छंदांमध्ये गुंतवून घेतलं तर नक्कीच आपण मानसिक आरोग्याच्या संदर्भामध्ये जो त्रास आपल्याला सध्या अनुभवायला मिळतोय या त्रासावर आपण मात करू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला मेंटल हेल्थवर मात करता येणं शक्य आहे, म्हणजे आरोग्य आपलं चांगल्या पद्धतीने राखू शकतो. मग त्याच्यामध्ये आणखी सरांनी सांगितलं, योग आहे, प्राणायाम आहे, हे तर भारतीय संस्कृतीमध्ये आधीपासून, हां प्रवीण डोंगरे सर आलेले आहेत ना, तर भारतीय संस्कृतीमध्ये आधीपासून प्रचलित असलेले योग प्राणायामासारखे जे प्रकार आहेत ते सुद्धा आपण घरी करू शकतो आणि त्यातून आपलं मानसिक आरोग्य हे चांगलं राखण्यासाठी मदत होऊ शकते. कारण फिजिओलॉजीचा जर विचार केला म्हणजे प्राणायामाची जर शास्त्रीय बाजू जर आपण बघितली तर योगाच्या माध्यमातून जर व्यायाम होत असेल तर प्राणायामाच्या माध्यमातून पुरेसा ऑक्सिजन आपल्या रक्तामध्ये त्या ठिकाणी मिसळतो आणि त्या ऑक्सिजनच्या मदतीने आपल्या शरीरातलं रक्त संचलन हे चांगलं होऊन मेंदूला चांगला पुरवठा होतो, ग्लुकोजचा पुरवठा होतो आणि त्यामुळे मानसिक आरोग्य उत्तम राखायला त्या ठिकाणी मदत होत असते. अशा छोट्या छोट्या काही गोष्टी आहेत की ज्या छोट्या गोष्टींच्या आधाराने आपण जरी घरामध्ये आता कोंड झालेलं असलो आणि आपल्याला चिंता किंवा भीती किंवा ताण या समस्या जर जाणवत असतील तर या समस्यांवर आपण मात करू शकतो. ठीक आहे डोंगरे सर, प्रश्न डोंगरे सर, हा तुम्ही आता समारोप शेवटचा जो आहे तो 2-5 मिनिटात करावा आणि मग शेवटी आभाराचा कार्यक्रम होईल. कोणाला काही प्रश्न असतील तर विचारा. नेटवर्क मुळे मी माझं कनेक्शन बंद झाल्यामुळे मी थोडस बाजूला गेलो होतो, आता परत जॉईन झालो. काही प्रश्न असतील, कोणती स्लाइड समजली नसेल तर आपण विचारा. दोन प्रश्न विचारले गेले होते डोंगरे सर, त्याची उत्तर देण्याचा मी प्रयत्न केला, जर नसतील तर आपण शेवटाकडे येऊया. ओके चालेल सर, चालेल, धन्यवाद. सर्वांनी ऐकून घेतलं, थोडस तांत्रिक अडचण, थोडीशी माझी गर्व झाली, त्याबद्दल सर्वांचं क्षमस्व. आणि आपण सर्वांनी मला सहकार्य केलं, जयशू सर यांनी मला या कार्यक्रमासाठी संधी दिली, त्याबद्दल सर्वांचं, संस्थेचं, जयशू सरांचं आणि आपलं सर्व सदस्यांचं धन्यवाद देतो. आणि त्यांनी थांबा. धन्यवाद सर, धन्यवाद डॉक्टर प्रवीण डोंगरे सर. आज आपण कोरोना काळातील मानसिक आरोग्य या विषयावर मार्गदर्शन करताना सामान्य वर्तन कसे असावे याची मानसशास्त्राच्या दृष्टीने मांडणी केली. अतिशय महत्त्वपूर्ण विषय आहेत, त्यावर मार्गदर्शन केलं. खाण्याचे आजार असतील, चहा पिणे, जेवण, आहार, जास्त खाण्याच्या वेळा, झोपण्याची वेळ बदलणं, रुटीन बदलणं, कोणी आजच्या काळामध्ये लवकर उठतं किंवा लवकर झोपतं, हे सगळं बदलणं आज
या मेंटली आपल्याला प्रिपेअर होण्यासाठी किती गरजेचं आहे हे आपण सांगितलं. मानसिक आरोग्य आपलं बिघडलेलं आहे, त्याच्यामागे या सगळ्या गोष्टी आहेत. लैंगिक समस्या असतील, व्यसन वाढले असतील, स्क्रीन अडिक्शन असेल, मुलांचे आजार असतील, या इतके विषय आपण या ठिकाणी चर्चेला घेतले. तर या सगळ्या गोष्टी आपण अतिशय व्यवस्थितरित्या मांडल्या, त्यांचे उपाय जे आहेत ते उपाय सुद्धा आपण या ठिकाणी सांगितले. आपलं महाविद्यालय व संस्था परिवारातर्फे हार्दिक या ठिकाणी आभार मानतो. यानंतर आभाराच्या कार्यक्रमासाठी आमच्या महाविद्यालयातील विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर ए डी पवार सर यांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाचा आभार मानावं. फीडबॅक लिंक चॅट बॉक्स मध्ये दिलेली आहे, ती टेलिग्रामला पण देण्यात येईल. आज 100 प्रमाणपत्र आपल्याला मिळतील आणि उद्यापासून जर राहिले तर ते उद्या परवा जोपर्यंत आपला पूर्ण कोटा होत नाही तोपर्यंत प्रमाणपत्र मिळत राहतील. धन्यवाद. लोकनेते व्यंकटराव हिरे यांच्या 92व्या जयंतीनिमित्त मानसिक आरोग्य या विषयावर व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या व्याख्यानमालेच्या उद्घाटन प्रसंगी अध्यक्ष म्हणून लाभलेले आदरणीय डॉक्टर व्ही एस मोरे सर, सहसचिव महात्मा गांधी विद्या मंदिर संस्था, यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात आपले आरोग्य चांगले ठेवण्यासाठी मानसिकता कशी महत्वाची आहे आणि यासाठी आपण काय केलं पाहिजे याबाबत अत्यंत मोलाचं असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीने मी त्यांचं आभार मानतो. तसेच व्याख्यानमालेसाठी प्रमुख पाहुणे लाभलेले आपल्याच कुटुंबातील काही काळ सदस्य असलेले आदरणीय डॉक्टर संतोषजी पलचुरे सर, संचालक विद्यार्थी विकास मंडळ पुणे विद्यापीठ यांनी देखील अत्यंत कमी वेळात सद्यस्थितीचं निर्माण झालेलं जी काही संकटाची स्थिती आहे या स्थितीच्या काळात विद्यार्थ्यांनी आणि महाविद्यालयांनी आपली भूमिका कशी पार पाडावी याबाबत मार्गदर्शन केलं त्याबद्दल त्यांचं आम्ही आभार मानतो. व्याख्याते म्हणून लाभलेले स्वामीराज भिसे सर, उपक्रम समन्वयक विद्यार्थी विकास मंडळ पुणे विद्यापीठ, यांनी कोरोना काळातील आपली भूमिका मांडत असताना 3M आणि 3F यांची सांगड घालत असताना आध्यात्मिकतेची जोड देत आपण आपलं आरोग्य कसं चांगलं ठेवावं आणि समाजामध्ये जी भीती निर्माण झालेली आहे ती कशी दूर करावी याबाबत अत्यंत मोलाचं असं मार्गदर्शन केलं. सोबतच डॉक्टर प्रवीणजी डोंगरे साहेब, जिल्हा रुग्णालय नंदुरबार, हे आपल्याच संस्थेमध्ये त्यांनी PG शिक्षण घेतलेलं असल्याचं त्यांनी मत मांडलं आणि त्यातल्या त्यात त्यांनी कोरोना संदर्भात माहिती देत असताना काही स्लाइड दाखवल्या आणि त्या दाखवत असताना पॉझिटिव्ह विचार आणि निगेटिव्ह विचार यांचा प्रभाव मानवी आरोग्यावर कसा होतो याबाबत अत्यंत साध्या सोप्या आणि सरळ भाषेत या दोनही व्याख्यात्यांनी जे व्याख्यान दिलं त्याबद्दल मी महाविद्यालयाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. या व्याख्यानमालेसाठी निमगाव महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय आमचे मित्र डॉक्टर सुभाषजी निकम सर, तसेच येवला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गमेश सर पूर्ण वेळ उपस्थित राहिलेत, त्याबद्दल मी त्यांची आभार मानणे हे माझं कर्तव्य समजतो. या व्याख्यानमालेसाठी आपल्या महाविद्यालयाचे उपक्रमशील प्राचार्य सतत विद्यार्थ्यांना काही ना काही दिलं पाहिजे, समाजाप्रती आपली काहीतरी निष्ठा ठेवली पाहिजे याबाबत सतत आपल्याला मार्गदर्शन करत असतात आणि कुठल्या ना कुठल्या उपक्रमातून ते सिद्ध होत असतं. असा हा कार्यक्रम खूप दिवसापूर्वी व्हावा अशी त्यांची अपेक्षा होती, पण काही अडचणींमुळे ते शक्य होत नव्हते असे प्राचार्य आदरणीय डॉक्टर दिनेशजी शिरोडे सर व बापूसाहेब यांचं कायमच आपल्याला मार्गदर्शन लाभतं, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. या व्याख्यानमालेसाठी खऱ्या अर्थाने ज्यांनी नियोजन केलं त्यामध्ये डॉक्टर नरेंद्रजी देशमुख सर, सोबत आपले मित्र डॉक्टर प्रकाश शेवाळे यांनी वारंवार संपर्क साधत आणि वेगवेगळ्या अडचणी येत असतानाही
चांगल्या प्रकारे नियोजन केलं, मध्ये पुन्हा काही अडचण आली असता त्या ठिकाणी पुन्हा देशमुख सर यांनी शेवाळे सरांनी सांगितल्याप्रमाणे किंवा सूचनेनुसार लगेच कुठलाही खंड न पडू देता छान प्रकारे नियोजन करीत या ठिकाणी ही व्याख्यानमाला यशस्वी करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यासोबत रमेश निकम सर, सय्यद अन्सारी सर यांचं देखील मोलाचं असं सहकार्य लाभलं, त्यांची मनस्वी आभार मानणं हे माझं कर्तव्य आहे. या ठिकाणी मसगा महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर सी एम निकम सर, तीनही विभागाचे प्रमुख, यामध्ये डॉक्टर कैलास आयरे सायन्स विभाग, नंदू बच्छाव कला विभाग आणि विजय मिस्त्री सर वाणिज्य विभाग, यांच्यासोबतच कनिष्ठ महाविद्यालयातील उपप्राचार्य प्राध्यापक दीपक सूर्यवंशी, प्राध्यापक रवींद्र मोरे सर ठाकरे सर यांचेही मोलाचे या ठिकाणी सहकार्य लाभलं आणि त्यांच्याही सूचना या ठिकाणी महत्वाच्या ठरल्या, त्यांचंही आभार मान्य हे मी माझं कर्तव्य समजतो. या ठिकाणी ऑफिस स्टाफ कधीही कोणतीही गोष्ट आली की लगेच तत्परतेने मदत करतात, यामध्ये कार्यालयीन प्रमुख कुलसचिव चलाल सर, कार्यालयीन प्रमुख अधीक्षक कट्यारे सर यांचे आणि विविध महाविद्यालयातील प्राध्यापक बंधू भगिनी, तसेच आपल्या महाविद्यालयातील सहकारी बंधू भगिनी, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, तसेच आपल्या महाविद्यालयातील शिक्षकेतर कर्मचारी या सगळ्यांचे आणि अवधानानं कोणाचं नाव घ्यायचं बाकी असेल त्या सगळ्यांचं आभार मानतो. या ठिकाणी आभार मानण्याची जी संधी मला उपलब्ध झाली त्याबद्दल संयोजन समितीचे आभार मानत अध्यक्षांच्या परवानगीने हा कार्यक्रम ही व्याख्यान मला या ठिकाणी संपली आणि एवढं सांगून मी थांबतो. धन्यवाद सर. धन्यवाद सर. आबासाहेब धन्यवाद, तुम्ही पूर्ण वेळ कार्यक्रमाला हजर होता. माईक चालू करा. माईक दिसे सर, माईक सगळ्यांचं चालू करा म्हणजे आबा बोलतील. आबासाहेब बोलणार का? हो, एक मिनिट फक्त बोलतात. निकम सर बोलतायत. निकम, हा बोला सर. नाही नाही नाही, त्यांना त्यांना होस्टच करा एक मिनिट. ओके ओके. खरं म्हणजे आज महत्वाचा दिवस याच्यासाठी कि ज्या कर्मवीरांनी या संस्थेचं संवर्धन केलं त्यांच्या जयंती दिनी हा उपक्रम आपण आयोजित केला. आणि खरोखर आज आपण पाहतो की आपल्या महात्मा गांधी विद्यामंदिर संस्थेतील अनेक अनेक प्राध्यापक, आज अनेक शिक्षक, आमचे शिक्षक तर कर्मचारी या कोरोनापासून बाधित झालेले आहेत, संसर्गित झालेले आहेत, त्यापैकी मी सुद्धा आहे. आणि अशा या व्याख्यानांमुळे साधारणपणे पाहिलं की प्रत्येक गोष्ट ज्यावेळेस विषय सर सांगत होते त्यावेळेस झुंगरे सर सांगत होते आणि ते मनाला पटत होते. जे याच्यात नैराश्य कसं येत असतं, कोणकोणत्या प्रकारच्या आपल्याला असे काही क्षण असतात त्या क्षणी आपल्याला अशा व्याख्यानाची खरोखर गरज राहील असं मी मानतो. आणि एक चांगला उपक्रम आपण सगळ्या टीमने या ठिकाणी आयोजित केला. मी प्राचार्यांना धन्यवाद देतो. आणि दुसरी गोष्ट महत्वाची की आमचे मित्र प्रकाश शेवाळे सर, आमचे मित्र देशमुख सर यांची सगळी टीम आणि व्याख्याते सुद्धा जे अप्रतिम अशी, म्हणजे जेणेकरून पुणे आणि नंदुरबार ज्यांनी ऍक्च्युली फील्डवर काम केलेले असे प्राध्यापक मंडळी आम्हाला व्याख्याते म्हणून या ठिकाणी लाभले, हे पण आमचं भाग्य आहे. अशा आजच्या दिनी आपण हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी आपले वैयक्तिक आणि संस्थेचं संचालक या नात्याने आपले आभार मानतो. धन्यवाद. धन्यवाद आबासाहेब. ओके, हो चालेल सर, चालेल, थांबू मीटिंग सर. धन्यवाद बिसे सर, आम्हाला झूमचा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला तुम्ही. परचुरे सरांची कृपा. परचुरे सरांचे धन्यवाद. ओके चालेल. यस यस, थँक्यू. ओके.